कुमुद माताजी, अ, चालू करता आणि अनुवाद क्षितिजा माताजी आल्यात का? हा, चालेल. माताजी एक 2 मिनिटामध्ये ती येते माताजी. काय? 1-2 मिनिटात येते. बरं, मी तोपर्यंत मंगलाचरण म्हणते. हो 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 हो, थँक्यू. हरे कृष्णा. ओम ज्ञानांजन शलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकम्. नम ओं विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. आता आपण श्लोक वाचूया. कुमुद माताजी, आलात का तुम्ही? बरं, ते श्लोक वाचण्या अगोदर मी तुम्हाला सांगितलं होतं बघा, गृहपाठ तुम्हाला सर्वांना करायचा आहे की आता हनुमान जयंतीपर्यंत आपण प्रत्येक जणांनी एक एक रामायणा मधली लीला, मग तुम्हाला जी कोणाची सांगायची आहे ती तुम्ही लीला सांगू शकता. तर तुम्ही पाठ केलेला आहे का? माताजी, कोणी रामाचे भक्त आहेत त्यांच्याबद्दल सांगितलं तर चालेल का? हो. पण आता काय करूया आपण, पटकन 2 मिनिटात प्रत्येक जणांनी सांगायचंय की तुम्हाला कुठलं पात्र निवडायचंय. उदाहरणार्थ कोण लक्ष्मणाबद्दल सांगेल, कोण हनुमानाबद्दल सांगेल, किंवा कोणाला सुग्रीव बद्दल सांगायचंय, सुग्रीवाबद्दल सांगेल, तर किंवा कोणीतरी सीतेबद्दल बोलू शकेल, किंवा कोणी वाल्मिकींबद्दल बोलू शकेल. तर असं प्रत्येकाने आता तुमचं एक एक पात्र कोण तुम्ही निवडणार आहेत ते सांगायचंय. असं नको की प्रत्येक जण हनुमानाबद्दलच बोलतायत. तेही चालेल, पण मग तसं आपण आता ठरवूया. बरं, सांगा. मी माताजीनं संत मलुकदास म्हणून होऊन गेले रामभक्त, त्यांच्याबद्दल सांगेन. बरं, पुढे अंजली हुगे माताजी. मी सीतेविषयी बोलेन. सीता. चालेल चालेल चालेल. अंजली देशपांडे माताजी. मी शत्रुघ्नावर बोलेन. बरं, चालेल. त्याच्या आणि कोण आहे बरं? मधुकर वाणी प्रभूजी. मला ऐकू येत नाहीये. बरं, इतरांनी हात तरी वर करा म्हणजे मी त्या त्या जणांना विचारीन. मंजिरी माताजी. हा, बरं, विनोद प्रभूजी बोला. मी हनुमानावर. बरं, हनुमान. चालेल. मी जांबुवंताबद्दल सुद्धा बोलेन. कोणाबद्दल? जांबुवंत. बरं, चालेल. मंजिरी माताजी. मी नंतर सांगू का? चालेल चालेल, पण हे तुम्ही तयार करा. म्हणजे आता उद्या असं नाही की प्रत्येक जणाने एकाच दिवशी बोललं पाहिजे असं नाहीये. हा, कोणाकोणाची तयारी झालेली आहे?
मग मी त्यांना रिक्वेस्ट करीन उद्यापासून आपण चालू करूया. हो माझे झाले. माझी झालीये तयारी माताजी. बरं, मग उद्या क्षितिजा माताजींना सांगेन. मग माझे पण झाले. हा चालेल, सांगेन मी. तर असं प्रत्येक जणांनी एक एक कुठला तरी पास टाइम, एखादी लीला जी तुम्हाला खूप आवडली आहे त्याबद्दल आपण सर्वांनीच बोलायचंय. कुमुद माताजी तुम्ही सुद्धा बोलायचंय बरं का. बरं चला, आता आपण हे चालू करूया का श्लोक? हो. कुमुद माताजी येस माताजी. हरे कृष्णा. हा चालू माताजी करता. तुम्ही काहीतरी सांगितलं मला, मी ऐकलं नाही. हो, की रामायणातलं कुठलं तरी एक पात्र निवडून त्याच्याबद्दल बोलायचंय आपल्या सर्वांनाच हनुमान जयंतीपर्यंत. ओके. हा, ठीक. तर तुम्हाला सुद्धा बोलायचंय. जी बिलकुल, बोल. चालेल, तुम्ही कोणाबद्दल बोलणार आहात ते सांगा. लक्ष्मण. लक्ष्मण चालेल. माताजी हा बोला. हनुमान जयंतीपर्यंत रामायणासंदर्भात बोलायचंय. हो तर मला श्रीरामांबद्दल, प्रभू श्रीरामांबद्दल बोलायला आवडेल. चालेल चालेल, बोला तुम्ही. बरं, आता आपण हे करूया. हा श्लोक कुमुद माताजी श्लोक म्हणा. हो येस माताजी. एकच मिनिट. मात्रा स्पर्शास्तु कौन्तेय शीतोष्ण सुख दुःखदः आगमपायिनो नित्यः तान्तितिक्षस्व भारत भोगैश्वर्य प्रसक्तानां तया परुति चेतसा व्यवसायात्मिका बुद्धिः समाधौ न विधीयते. एक सेकंड माताजी. इंद्रियाणां हि चरतां यन्मनो नो विधीयते तदस्य हरति प्रज्ञां वायुर्नावम् इवाम्भसि. हरे कृष्णा. हरे कृष्ण. ज्याप्रमाणे सोसाट्याचा बलशाली वायू पाण्यातील नाव इतस्ततः ओढून नेतो, त्याप्रमाणे मनही भटकणाऱ्या कोणत्याही एका इंद्रियावर केंद्रित झाले तर ते इंद्रिय मनुष्याची बुद्धी हरण करते. हरे कृष्ण. जन्म कर्म च मे दिव्यम् एवं यो वेत्ति तत्त्वतः त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति सोऽर्जुन. अध्याय 9 श्लोक क्रम 34. मन्मना भव मद्भक्तः मद्याजी मां नमस्कुरु मामे वैश्यसि युक्त्वैवम् आत्मानं मत्परायणः. हरे कृष्णा. हरे कृष्ण. आपले मन सदैव माझे चिंतन करण्यामध्ये युक्त कर. माझा भक्त हो, मला नमस्कार कर आणि माझे पूजन कर. माझ्यामध्ये पूर्णपणे रममाण झाल्याने तू निश्चितच मला प्राप्त होशील. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सर्वांना हे श्लोक पाठ झालेत का रोज ऐकून ऐकून? मला पहिले 2 लक्षात आहे. हो झाले माताजी पाठ. झाले ना. उद्या आता मी म्हणेन. चालेल. आता उद्या म्हणजे आपला जेव्हा 7वा अध्याय चालू होईल ना, तेव्हा मी वेगळे श्लोक घेईन. 7 ते 12 ज्या अध्यायात भक्तियोग आपण करतोय ना, तर ते श्लोक मी घेईन. तर हे म्हणजे उद्देश हा होता की सारखं सारखं ऐकून आपल्याला काही काही श्लोक पाठ झाले पाहिजेत आणि त्यांचे अर्थ सुद्धा. आता प्रत्येक श्लोकाचा मी अर्थ घेऊ शकत नाही, नाहीतर 10-15 मिनिटं या इंट्रोडक्शन मध्येच जातात. चालेल. आता आपण अध्याय सुरू करूया. अध्याय सुरू करण्या अगोदर श्री राधा गोविंदांना साष्टांग नमस्कार करूया. त्यांचे आशीर्वाद घेऊन हे अध्ययन चालू करूया. कृष्ण कृपामूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी सोप्या शब्दात भगवद्गीता लिहून ठेवली आणि ज्यांच्यामुळे आज आपण गीता समजू शकतो, त्या श्रील प्रभुपादांना दंडवत प्रणाम करून हे अध्ययन चालू करूया. नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी हा उपक्रम चालू केला आणि प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग दिलं, त्या दोघांनाही माझा दंडवत प्रणाम. त्याचप्रमाणे तुमच्यामध्ये विराजमान असलेले श्रीकृष्ण अथवा प्रभू रामचंद्र या विराजमान असल्यामुळे तुम्हाला सुद्धा सर्वांना माझा साष्टांग नमस्कार. आता आपण हा अध्याय चालू करूया.
जिकडे मला वाटतं आपलं 33 पर्यंत झालं होतं ना. हो. हो माताजी हो. आज आपण हा अध्याय संपूया. 47 पर्यंत आहेत मला वाटतं श्लोक. हम्म. थर्टी 34. येस माताजी. हरे कृष्ण. चंचलं हि मन कृष्ण प्रमाथि बलवदृढम् तस्याहं निग्रहं मन्ये वायोरिव सुदुष्करम्. हरे कृष्णा. हरे कृष्ण. हे कृष्ण, मन चंचल, उच्छृंखल, दुराग्रही आणि अत्यंत बलवान असल्यामुळे मनाचा निग्रह करणे हे वायूला नियंत्रित करण्यापेक्षाही अत्यंत कठीण आहे असे मला वाटते. हरे कृष्ण. म्हणजे आता एवढं माइंड कंट्रोल बद्दल अर्जुनाने ऐकलं तर अर्जुनाला वाटतं की हे अशक्य आहे, हे काही मी करू शकणार नाही. आणि मग तो मन कसं आहे ते सांगतो. आणि यापूर्वी हेच श्री कृष्णाने 6.26 मध्ये 3 विशेषणं वापरली होती. कोण सांगेल ती कोणती आहेत? श्रीकृष्णानेच स्वतःहून सांगितलं की मन कसं आहे. 6.26. चंचल, अस्थिर आणि निश्चलती. निश्चलते. निश्चलती म्हणजे विचलित होणे, अस्थिरम म्हणजे अनस्टेडी आणि चंचलम म्हणजे जे एका जागी राहत नाही ते. आता इकडे पण 3 विशेषणं वापरली आहेत अर्जुनानी. चंचल हे तेच ठेवलेलं आहे, पण त्यांनी आणि जरा जास्त फोर्सनी अर्जुनानी सांगितलंय चंचल तर आहेच मन, पण प्रमाथी आणि बलवत दृढम असं त्यांनी सांगितलंय. आता चंचल म्हणजे काय की आपण लहान मुलांना बघा जर सांगितलं एका जागेवर बस, ते एका जागेवर बसू शकत नाही. सारखं इकडे जा तिकडे जा, किंवा कुठली तरी खेळणी काढ, कुठलं तरी पुस्तक काढ, पेन काढ, म्हणजे ते कसे असतात, चंचल असतात. पण इकडे चंचलला जोडून 2 आणि विशेषणं वापरली आहे. एक म्हणजे प्रमाथी आणि दुसरं म्हणजे बलवत. तर इकडे जर तुम्ही अर्थ बघायला गेला प्रमाथचा म्हणजे जणू काही मॅडनेस म्हणजे वेडेपणा जो असतो तो, आणि बलवत दृढम म्हणजे अतिशय बलवान आहे, आणि दृढम म्हणजे खूप हट्टी आहे. तर बघा नुसतं चंचल असणं ठीक आहे, पण त्या साथीला आणि अर्जुनाने काय जोडलंय? प्रमाथी, बलवत आणि दृढम. म्हणजे आता समजा जर आपल्याला वेडेपणा एखाद्याचा जाणवतो, तो कधी जाणवतो वेडेपणा? जेव्हा माणूस शांत असतो तेव्हा जाणवतो की जेव्हा तो खूप रागीट असतो तेव्हा जाणवतो? सांगा रागीट बरं. रागीट असतो त्यावेळेला. रागीट असतो तेव्हा त्याचा काही त्याच्यावर कंट्रोल नसतो, तो काय बोलतोय काय करतोय, म्हणून हा वेडेपणा जो आहे तो आपल्याला जाणवतो. तर मन कसं आहे? चंचल आहे. त्याच्याबरोबर प्रमाथी पण आहे, म्हणजे वेडेपणा आहे त्याच्यामध्ये. त्याच्याबरोबर कसं आहे? बलवान आहे. म्हणजे एखादा जो बॉक्सर किंवा पैलवान असतो ना, त्याच्या अंगामध्ये केवढी शक्ती असते, अशीच शक्ती आहे. आणि त्याच्याबरोबर हट्टी पण आहे, म्हणजे त्याला जे काय हवं तेच तो करणार आहे. आता असं मन असेल, चंचली आहे, प्रमाथी, बलवत, दृढम एवढं असल्यावर असा जर माणूस असेल तर त्याला कोणी कंट्रोल करू शकतं का? सांगा बरं मला.
तुम्हाला काय वाटतं, अशा माणसाला आपण कंट्रोल करू शकतो का? आपण करू शकत नाही, पण वैराग्य आणि अभ्यासाने म्हणजे प्रयत्नाने आणि वैराग्याने त्याला थोडं आपण कंट्रोल करू शकतो. म्हणजे संसाराकडे वळलेलं मन आहे ते भगवत भावेत कृष्णाकडे वळवलं तर सोपं होतं. मग आता इकडे अर्जुन म्हणतोय की असं जे मन आहे किंवा असा जो माणूस आहे त्याला आपण कंट्रोल करू शकत नाही. कठीण आहे हे सगळं. माइंड कंट्रोल, कृष्ण तू जे काय सांगतोयस ते खूप खूप अवघड आहे. आणि हे माझ्या मेरे बस की बात नाही आहे. मी हे करू शकणार नाही आहे असा माइंड कंट्रोल. आता 6.33 मध्ये श्री कृष्णानी इक्वल विजन सांगितली आहे. आपण एकच मिनिट त्याचा अनुवाद वाचूया का? 6.33. हो चालेल. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे मधुसूदन, तुम्ही सांगितलेला योग मार्ग मला अव्यवहार्य आणि असह्य वाटतो, कारण मन चंचल आणि अस्थिर आहे. हरे तर कृष्ण. आतापर्यंत तो सांगतोय की चंचल आणि अस्थिर आहे. तर आता इकडे त्यांनी आणि 2 विशेषण लावली आहे. त्या अगोदर इकडे श्रीकृष्णाने सांगितलंय की 32 मध्ये सांगितलंय की जो समतेने पाहतो तोच परिपूर्ण योगी आहे. आता अर्जुनाच्या मनामध्ये प्रश्न आहे की तो असं बघू शकेल का युधिष्ठिर महाराज आणि दुर्योधन यांना इक्वल तो बघू शकेल का? नाही. तो असं बघू शकेल का की हे दोघही माझे मित्र आहेत? नाही. जर त्यांनी असं बघितलं की दोघेही माझे मित्र आहेत तर मग तो त्याची ड्युटी करू शकेल का? तो लढू शकेल का? नाही. म्हणून अर्जुन हे जी थिअरी ऑफ इक्वल विजन आहे किंवा समदृष्टी आहे, माइंड कंट्रोल केल्यानंतर आणि परमात्म्याकडे वळवल्यानंतर ही समदृष्टी तुमच्यामध्ये येते. म्हणून अर्जुन म्हणतो की हे मला इक्वल विजन शक्य नाहीये. आणि कारण तो सांगतो मनाचं, की मन हे कधीच शांत होऊ शकत नाही. मग आता आपण हे झाल्यानंतर कृष्ण काय म्हणतायत आता ते बघूया. 35. येस. हरे कृष्णा. श्री भगवान उवाच असंशयं महाबाहो मनो दुर्निग्रहं चलम् तस्या अभ्यासेन तु कौन्तेय वैराग्येण च गृह्यते. हरे कृष्णा. हरे कृष्ण. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे महाबाहू कौंतेय, चंचल मनाला संयमित करणे निसंशय अत्यंत कठीण आहे, पण योग्य अभ्यासाने आणि अनासक्तीद्वारे मनाला वश करणे शक्य आहे. हरे कृष्ण. म्हणजे आता कृष्ण अर्जुनाने जे जे काय सांगितलंय, चंचल, प्रमाती, बलवत, दृढम, हे सगळं श्री कृष्णाला पटलेलं आहे. आणि श्री कृष्ण अर्जुनाला सांगताय, तू म्हणतोयस ते बरोबर आहे, पण जी अशक्य गोष्ट आहे ती मी तुला कधीच सांगणार नाही. जी शक्य आहे तेच मी तुला सांगणार आहे. तर आता बघा 34 जो श्लोक होता त्यात चंचलम ही मन कृष्ण. तर इकडे अर्जुनानी कृष्णाला कृष्ण म्हणूनच हाक मारलाय. का हाक मारलाय? की कृष्ण म्हणजे काय? जो सर्वांना आकर्षित करतो तो. कृष्णा, आता माझं मन कसं आहे? माझं मन अस्थिर आहे, चंचल आहे, खूप हट्टी आहे. आणि याच्यामुळे तू जेव्हा माझं मन तुझ्याकडे आकर्षित करशील तेव्हाच ते मन शांत होईल. तर तू माझं मन तुझ्याकडे आकर्षित करून घे. म्हणून इकडे या श्लोकामध्ये 34 मध्ये अर्जुनानी कृष्ण या नावाने कृष्णाला संबोधलेलं आहे. मग आता इकडे 35 मध्ये श्रीकृष्ण म्हणतायत की तू सांगतोस ते बरोबर आहे, पण जे अशक्य आहे ते मी तुला सांगणारच नाही. जे शक्य आहे तेच मी तुला सांगेन. आणि श्री
कृष्ण अर्जुनाला सांगतात की अभ्यासाने आणि वैराग्याने तुझं मन जे हट्टी आहे, जे दृढ आहे, जे खूप बलवान आहे, चंचल आहे, ते खूप शांत आणि स्थिर होऊ शकेल. मग आता हे जे श्रीकृष्णाने सांगितलंय अभ्यासेनं आणि वैराग्येनं, हे एक जनरल प्रिन्सिपल आहे बघा, जनरल प्रिन्सिपल. आता जर एखादा माणूस आजारी असेल, समजा जर आपण असं धरूया की त्याला फ्रॅक्चर झालंय, मग त्याला डॉक्टर काय देतात, औषध देतात, त्याला फिजिओथेरपी सांगतात, किंवा त्याला आणि काही सांगतात, काही एक्सरसाइजेस सांगतात. तर हा या आजारी माणसाचा अभ्यास झाला. आणि त्याच्याबरोबर त्याला आणि काही ऍक्टिव्हिटीज सांगतात की या ऍक्टिव्हिटीज करायच्या नाहीत. उदाहरणार्थ पळायचं नाही, पायऱ्यावर वर खाली करायच्या नाहीत. तर अशा प्रमाणे जेव्हा तो अभ्यास म्हणजे काहीतरी डॉक्टरांनी सांगितलेलं करतोय, आणि वैराग्य म्हणजे काही काही गोष्टी डॉक्टरांनी सांगितल्या नाहीत त्याही पाळतो, त्याला वैराग्य म्हणतात. अशा तऱ्हेने तो त्याचा पाय ठीक करू शकतो. आता भक्तीमध्ये सुद्धा आपण अभ्यास म्हणजे काय, आपली इंद्रिय संयमित ठेवायची, आपलं मन कंट्रोल मध्ये ठेवायचं. आपण श्रीकृष्णाची वचनं वाचायची, नुसती वाचायची नाही, पण ती समजून घ्यायची, ती आचरणात आणायची, हा अभ्यास झाला. आणि वैराग्य म्हणजे काय, आपल्याला श्रील प्रभुपादांनी जे भक्ती नियम दिलेले आहेत काटेकोरपणे ते पाळायचे, याला आपण वैराग्य म्हणतो. तर अशा तऱ्हेने आपल्याला लक्षात आलं पाहिजे की वैराग्य आणि अभ्यास म्हणजे दोन्हीही आपल्याला लागतं. श्रील प्रभुपाद म्हणतात की जेव्हा आपण आध्यात्मिक जीवन चालू करतो तेव्हा आपल्याला थोडस आकर्षण कृष्णाच्या प्रती निर्माण होतं. आता बघा, समजा जर एखाद्यानी खूप दिवस अन्न खाल्लं नसेल तर त्याच्या अंगामध्ये ताकद येत नाही, त्याला कसं वाटतं, खूप अशक्त वाटतं. मग जेव्हा तो अन्न खायला लागतो तेव्हा हळूहळू त्याच्या अंगामध्ये ताकद येते आणि त्याची भूक जी आहे, जे अगोदर त्याला भूक लागलेली होती ती भूक आता जाते. तर त्याचप्रमाणे जेव्हा आपण कृष्णाच्या प्रती भक्ती सेवा करतो, थोडी थोडी सुरुवात करतो, जप करायला लागतो, तेव्हा अशीच आपल्याला सुद्धा शक्ती मिळते. आणि ही जी शक्ती आहे, ही शक्ती आपलं जे भौतिकाकडे आकर्षण आहे ना ते ती घालवते. बघा, आपल्याला भौतिकाच्या आपण किती पाठी असतो, आपल्याला किती गोष्टी पाहिजे असतात, पण जेव्हा आपल्याला कृष्ण मिळतो तेव्हा त्या क्षणी तुमचं मन कसं होतं, समाधानी होतं. मन काय म्हणतं की मला काही नकोय. आणि हे जे भौतिकाच्या पाठी आपण पळतो ते पळणं बंद होतं. म्हणजे मन आपण भौतिकामध्ये सुद्धा कृष्णाला नेहमी शोधत असतो, कृष्ण कुठे, कृष्ण कुठे, पण आपण जिकडे शोधतोय ती जागा चुकीची आहे. तर अशा तऱ्हेने जेव्हा ज्या माणूस आहे त्यांनी अन्न खाल्ल्यानंतर त्याची भूक जाते, त्याला शक्ती मिळते. त्याचप्रमाणे आपण जेव्हा भक्ती मार्गात येतो, थोडं आपण जप करतो, मंदिरात जातो, ही भगवद्गीता वाचतो, तेव्हा आपल्याला सुद्धा बळ मिळतं आणि भौतिकाच्या पाठी पळणं आपलं हळूहळू कमी होतं. आता याच्यामध्ये एक मिनिट वाचायचं आहे. हो. हा, वरून 9वी लाईन वगैरे असेल. मनुष्य कृष्ण लीलांचे जितके अधिक श्रवण करतो तितका तो अधिक प्रबुद्ध होतो. हरे कृष्ण. आणि मनाला श्रीकृष्णापासून दूर नेणाऱ्या सर्व गोष्टींपासून अनासक्त होतो. ज्या कार्यामुळे भगवत भक्ती होत नाही अशा कार्यापासून मनाला विरक्त केल्याने वैराग्याचे शिक्षण सहजपणे प्राप्त होते. वैराग्य म्हणजे
भौतिक प्रकृतीपासून अनासक्ती आणि अध्यात्मामध्ये मन युक्त करणे होय. निर्विशेषवादी आध्यात्मिक अनासक्ती ही श्रीकृष्ण सेवेमध्ये मन आसक्त करण्यापेक्षा अत्यंत कठीण आहे. कृष्ण सेवेमध्ये मन आसक्त असते ही गोष्ट व्यवहार्य आहे, कारण कृष्णलीलांचे श्रवण केल्यामुळे मनुष्य आपोआपच परमात्म्यावर आसक्त होतो. या आसक्तीला परेशानुभव अर्थात आध्यात्मिक तृप्ती असे म्हटले जाते. भुकेल्या मनुष्याला अन्नाचा प्रत्येक घास खाल्ल्यावर समाधान प्राप्त होते, तशीच ही तृप्ती असते. भुकेला असताना मनुष्य जितके अधिक खातो तितका तो समाधानी होतो आणि तितकीच शक्ती त्याला प्राप्त होते. त्याचप्रमाणे भक्तिमय सेवा केल्याने मनुष्याला दिव्य समाधान प्राप्त होते, कारण त्याचे मन भौतिक विषयांपासून अनासक्त होते. हे कुशल उपचार आणि योग्य पथ्य किंवा आहार यामुळे होणाऱ्या रोग निवारणाप्रमाणे आहे. म्हणून भगवान श्रीकृष्णांच्या दिव्य लीलांचे श्रवण करणे हा उन्मत्त मनासाठी केलेला कुशल उपचार आहे आणि कृष्ण प्रसाद ग्रहण करणे हे रोग्यासाठी योग्य असे पथ्य आहे. हा उपचार म्हणजेच कृष्ण भावनेची पद्धती आहे. हरे कृष्ण. म्हणजे आपलं वैराग्य आणि अभ्यास म्हणजे काय हे जे आता शिला प्रभुपादांनी सांगितलं, आणि 2 वाक्यात जर सांगायचं असेल तर वैराग्य म्हणजे काय की या भौतिक जगाला विन्मुख होणे, आणि अभ्यास म्हणजे काय आपलं मन कृष्णाच्या कमल चरणांवर आणणे. आता पुढे 36. हरे कृष्ण. येस. असंयतात्मना योगः दुष्प्राप इति मे मतिः यत् सर्वस्यात्मना तु यतता शक्यो वाप्तुम् उपायतः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्याचे मन उच्छृंखल आहे त्याला आत्मसाक्षात्कार होणे कठीण आहे, परंतु ज्याचे मन संयमित आहे आणि जो योग्य साधनांद्वारे प्रयत्न करतो त्याला निश्चितच यशाची प्राप्ती आहे असे माझे मत आहे. हरे कृष्ण. म्हणजे आता आपल्या मनामध्ये खूप भौतिक इच्छा आहे, भौतिक इच्छा, आणि एकीकडे आपण जपही करतोय. तर हे कसं आहे, शिला प्रभुपाद सांगतात की ज्याप्रमाणे एक अग्नी पेटवलेला आहे, प्रज्वलित केलाय, आणि त्यावर आपण पाणी टाकतोय, तर काय होईल? तो अग्नी पेटू शकेल का? पेटणार नाही तो. तर असे आपले प्रयत्न असतात बघा. एकीकडे भौतिक जगाचं खूप आकर्षण असतं आणि दुसरीकडे आपल्याला कृष्णाकडे जायचं असतं, पण हे दोन्ही गोष्टी एकत्र जाऊ शकत नाहीत, हातात हात घालून चालू शकत नाही. आणि आपलं जे हृदय आहे त्या हृदयामध्ये एकच सिंहासन आहे. त्या सिंहासनावर इथं कृष्ण बसणार आहे, नाहीतर माया. जर माया बसलेली असेल तिकडे कृष्ण येत नाही, आणि जर कृष्ण तिकडे असेल तर माया फिरकत नाही. तर आपल्याला लक्षात ठेवलाय, चॉईस आपल्याला दिलेला आहे श्रीकृष्णाने. कृष्ण आपल्यावर फोर्स करत नाहीये. कृष्ण म्हणतात की तुम्हाला जर या भौतिक जगाची आवड असेल तर तुम्ही या भौतिक जग तुम्ही एन्जॉय करा. त्याला कितीतरी वेगवेगळ्या तऱ्हेने तुम्ही एन्जॉय करू शकता. 84 लक्ष योनी आहेत. तर कृष्ण आपल्याला कधीच फोर्स करत नाहीत आणि आपल्याला चॉईस हा आपला आहे. आता यात थोडंसं वाचायचं आहे. 4थी लाईन आहे, मानसिक संयमनाशिवाय. हरे कृष्ण. मानसिक मनोनिग्रहाविना योगाभ्यास करणे म्हणजे केवळ काल अपव्यय होय. योगाचे असे हे प्रदर्शन भौतिक दृष्ट्या लाभदायक असू शकेल, परंतु आध्यात्मिक साक्षात्काराच्या दृष्टीने पाहिल्यास असा योगाभ्यास व्यर्थ आहे. म्हणून मनुष्याने आपले मन निरंतर भगवंतांच्या दिव्य प्रेममय सेवेमध्ये संलग्न करून त्याला संयमित केले पाहिजे. जोपर्यंत मन कृष्ण भावनेमध्ये युक्त होत नाही तोपर्यंत ते स्थिर आणि संयमित होऊ शकत नाही. कृष्ण भावना भावित मनुष्य सहजपणे आणि विशेष प्रयास न करताच योगाभ्यासाचे फळ प्राप्त करू शकतो, परंतु योग अभ्यासक कृष्ण भावना भावित झाल्याविना यश प्राप्ती करू शकत नाही. हरे कृष्ण. 37 आता आपण बघूया. हरे कृष्ण. अर्जुन उवाच
अयति श्रद्धयोपेतः योगचलितमानसः अप्राप्य योग संसिद्धिं काम गतिं कृष्ण गच्छति. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, जो आरंभी आत्मसाक्षात्काराच्या मार्गाचा श्रद्धेने स्वीकार करतो, परंतु नंतर सांसारिक आसक्तीमुळे मार्गभ्रष्ट होतो आणि यामुळे योगसिद्धी प्राप्त करू शकत नाही, अशा अयशस्वी योग्याला कोणती गती प्राप्त होते? हरे कृष्ण. तर आता इकडे अर्जुनाचा प्रश्न आहे, चांगला प्रश्न आहे, की असं होऊ शकतं की एखादा जो योगी आहे तो योगभ्रष्ट झालेला आहे, हा, आणि तो अष्टांग योग करायला निघालेला आहे, पण अष्टांग योग त्याचा पूर्ण झाला नाही कारण त्याच्या मनामध्ये परत काहीतरी भौतिक विचार येऊ लागले. तर आता इकडे एक स्लाइड दाखवली आहे बघा. या स्लाइड मध्ये हे सौभरी मुनी आहेत आणि हे सौभरी मुनी अष्टांग योगी होते आणि त्यांना आत्मसाक्षात्कार हवा होता. तर बघा, अष्टांग योगी पर्वतावर राहतात, जंगलात राहतात. तर हे जे सौभरी मुनी आहेत त्यांनी विचार केला की जंगलात जर मी राहिलो तिकडे सुद्धा माणसं येऊ शकतात, पर्वतावर राहिलो तिकडेही माणसं येऊ शकतात, मग मी समुद्राच्या खाली एकांतात राहील जिकडे कोणीच येऊ शकणार नाही. हा, म्हणून ते यमुने नदीच्या एकदम खाली जाऊन ते ध्यान लावून बसले. हा, तर असे अनेक वर्ष गेली आणि मग एक दिवस त्यांना इकडे बघा 2 मासे दाखवलेत, एक नर आहे एक मादी आहे. तर त्यांनी 2 मास्यांना संभोग करताना बघितलं आणि मग त्यांचं मन जे आहे ते स्थिर राहीना. त्यांना सुद्धा इच्छा झाली की आता मला सुद्धा लग्न करायचंय आणि या मनाने त्यांचा जो अष्टांग योग करायला निघाले, आता त्याच्यावरून ते खाली घसरले आणि असं हे झाल्यामुळे ते जे अष्टांग योग करायला निघाले होते ते आता योगभ्रष्ट झाले. तर आता ते एवढे मोठे योगी होते की त्यांच्याकडे 8 सिद्ध्या होत्या तरी देखील, आणि एवढ्या खोल पाण्यामध्ये त्यांनी ध्यान केलं, त्यांनी तपस्या केली, तरी देखील एका विचाराने ते विचलित झाले आणि ते यमुने नदीतून बाहेर आले. आणि तिकडे त्यावेळेला जो राजा होता त्याचं नाव होतं मांधाता. ते राजाकडे गेले आणि राजाला त्यांनी विनंती केली की मला तुझ्या एका मुलीबरोबर लग्न करायचंय. पण तो राजा मांधाता या सौभरी मुनींना म्हणाला की तुम्ही किती म्हातारे दिसता, किती अशक्त आहेत, किती पांढरे केस आहेत, तर मी अशा माणसाला तर माझी मुलगी कुठलीही मुलगी देऊ शकणार नाही. मग अशा तऱ्हेने राजा मांधातानी सौभरी मुनींना रिजेक्ट केल्यामुळे त्यांनी त्यांच्याजवळ एवढी सिद्धी होती की त्यांनी त्यांचं शरीर अशा तऱ्हेने केलं, अशा तऱ्हेने ते तरुण झाले, केस त्यांचे काळे झाले, त्यांचं शरीर धष्टपुष्ट झालं, तरुण झालं की आता एखादी अप्सरा सुद्धा त्यांना नाकारू शकणार नाही, इतके ते हँडसम, धष्टपुष्ट, तरुण असे झाले. आणि आता ते राजाचा एक दूत होता. हा, तो जो दूत होता तो त्यांनी राजाला ही हकीकत सांगितली आणि त्याच वेळेला त्या राजकन्यांनाही हे समजलं आणि या 50 ज्या राजकन्या होत्या त्या सौभरी मुनींना जेव्हा त्यांनी बघितलं तेव्हा त्या सगळ्यांनी म्हटलं की मला हाच नवरा पाहिजे. आणि या 50
कन्यांमध्ये खूप भांडण झालं की हे जे सौभरी मुनी आहेत हे यांच्याशी मी विवाह करणार. दुसरी म्हणाली ते तुझ्यासाठी नाहीयेत, माझ्यासाठी आहेत. तर हे असं झाल्यानंतर मग सौभरी मुनीनी त्यांच्या योगिक जी पॉवर होती, त्यांच्याकडे सिद्धी होती, त्यांनी त्या सिद्धीने त्याने खूप मोठा राजवाडा निर्माण केला आणि त्या राजवाड्यामध्ये अनेक दासी होत्या आणि राजमहालामध्ये खूप सुंदर राजमहालाच्या भोवती खूप सुंदर बगीचे होते, झाडी होती आणि मग तो या 50 राजकन्यांशी त्यांनी लग्न केलं आणि 50 म्हणजे त्याच्या 50 राण्या होत्या आणि तो अनेक वर्ष या राण्यांबरोबर राहू लागला किंवा त्यांनी आनंद उपभोगला आणि म्हणजे अशा तऱ्हेने एक अष्टांग योगी जो असतो तो असा भ्रष्ट होऊ शकतो. आणि मग जेव्हा त्याला समजलं की आता कितीतरी वर्ष गेली की मी हा गृहस्थाश्रमामध्ये 50 पत्न्यांबरोबर आनंद उपभोगतोय, मग त्यांनी त्याला समजलं मी कसा योगभ्रष्ट झालो. मग तो सर्व सोडून जंगलामध्ये गेला, वानप्रस्थ आश्रमात गेला आणि मग त्याला त्याच्या तपस्येमध्ये यश मिळालं. तर अशा तऱ्हेने अर्जुनाचा प्रश्न होता की जर एखादा योगी जर मार्गापासून भ्रष्ट झाला, जर काही भौतिक विचार त्याच्या मनामध्ये आले, इंद्रिय तृप्तीचे विचार आले, तर मग त्याचं काय होतं. आता पुढे आपण ऐकूया 38. हरे कृष्णा. कच्चिन्नो भयविभ्रष्टः छिन्नाभ्रमिव नश्यति अप्रतिष्ठो महाबाहो विमूढो ब्रह्मणपथि. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे महाबाहो कृष्ण, ब्रह्मप्राप्तीच्या मार्गावरून भ्रष्ट झालेला असा हा मनुष्य आध्यात्मिक आणि भौतिक यशोमार्गावरून कोणत्याही दिशेला स्थित नसलेल्या छिन्न विछिन्न मेघाप्रमाणे पतित होऊन भ्रष्ट तर होत नाही ना. हरे कृष्ण. मी माताजी लिव करते. बरं. तर आता इकडे अर्जुनाचा प्रश्न आहे की जो असा योगभ्रष्ट झालेला आहे, मार्गावरून भ्रष्ट झालाय, तर त्याची काय परिस्थिती होते. एखाद्या छिन्न विच्छिन्न ढगासारखी होते का. बघा, जो जीवात्मा आहे तो नेहमी जे काय कार्य करतो त्यात त्याला यश हवं असतं. तुमच्या वर्गात कोणी आहे का आपल्या वर्गात की कुठल्याही कार्यात कोणाला यशच नकोय. आहे कोणी. नाहीये. नाही. तर असं का आहे. कारण आपण श्रीकृष्णाचे अंश आहोत. श्रीकृष्ण कोण आहेत. परफेक्ट आहेत. ते काही करतात तेव्हा त्यांना यश मिळतच. तर त्याचप्रमाणे आपण जे अंश आहोत, आपल्याला सुद्धा आपली इच्छा आहे की आपण परफेक्ट असलं पाहिजे आणि प्रत्येकात आपल्याला यश मिळालंच पाहिजे. हा गुण सुद्धा त्यांच्याकडूनच आलेला आहे. आता जे यश आहे ते भौतिक जगामध्ये सुद्धा आणि आध्यात्मिक जगामध्ये, म्हणजे 2 जगांमध्ये आपल्याला यश मिळू शकतं. आता आपण आध्यात्मिक जगाचं थोडं जरा बाजूला ठेवून भौतिक जगात बघूया. तर 2 तऱ्हेचे भौतिक वादी असतात. जे काही जण खूप संपत्तीकडे, त्यांच्या वैभवाकडे खूप आसक्ती असते त्यांची आणि ते दर जे त्यांचा जॉब असेल किंवा त्यांचा बँक बॅलन्स असेल ते सारखं बघत असतात की आता माझा बँक बॅलन्स इतके कोटी आहे, आता मी याच्या दुप्पट कसं करू शकू, मी कुठल्या शेअर्स मध्ये पैसे घालू, मी काय करू, कुठल्या प्रॉपर्टीमध्ये इन्व्हेस्ट करू. तर ते त्यांच्या इकॉनॉमिक ऍडव्हान्समेंटसाठी
सदैव प्रयत्न करत असतात आणि दुसरे भौतिकवादी असतात जे अनेक यज्ञ करत असतात, कारण त्यांना उच्च ग्रहांवर जाऊन अमर्याद इंद्रतृप्ती करायची आहे. असे हे सुद्धा जे वेदांमध्ये लिहिलेलं आहे ते पालन करतात, किंवा जे कर्मकांडी असतात त्यांना काय हवं असतं, त्यांना सुद्धा स्वर्गलोक किंवा इतर उच्च ग्रहांवर जाऊन अमर्याद आनंद लुटायचा असतो. म्हणून ते सुद्धा भौतिकवादीच आहेत, कारण स्वर्ग सुद्धा या भौतिक जगातच येतं. आणि जे असं मानतात की आध्यात्मिक संपत्ती हीच खरी संपत्ती आहे, ते मात्र या भौतिकाकडे वळत नाही. ते भौतिकाकडे वळत नाही. तर जेव्हा म्हणजे आता अष्टांग योगी तो भौतिकाकडे वळलेला नाहीये, तो सगळं सोडून आध्यात्मिक संपत्तीच्या पाठीमागे जात आहे. त्याला आत्मसाक्षात्कार करून घ्यायचा आहे. मग आता एखादा अष्टांग योगी त्याच्या अष्टांग योगामध्ये असफल झाला, मग अर्जुनाचं म्हणणं आहे, मग त्याला काय मिळणार? त्याला भौतिक आनंदही मिळणार नाही आणि नाही त्याला आध्यात्मिक आनंद मिळणार आहे. म्हणजे असा अष्टांग योगी अनेक वर्ष गेला तर नंतर जर तो आला तर कदाचित त्याचा जो परिवार आहे तो त्याला एक्सेप्ट सुद्धा करणार नाही. बरं, हा सगळं सोडून कृष्णासाठी गेला, आता त्याच्याकडे काही पैसे पण नाही आहेत, म्हणजे त्याची पोझिशन काय आहे, आध्यात्मिक आनंद मिळालाच नाही, पण भौतिक जे काय होतं तेही सगळं गेलेलं आहे. परिवार सुद्धा त्याला आता एक्सेप्ट करणार नाहीये. मग त्याची पोझिशन कशी होते? तर इकडे त्यांनी सांगितलंय छिन्न विछिन्न ढगाप्रमाणे होतो. आता ढग म्हणजे काय आहे? ढग म्हणजे जो आपल्याला उन्हापासून संरक्षण देतो. थोडी आपल्याला शेड मिळते ढगापासून किंवा उन्हापासून, आपल्याला थोडंसं बरं वाटतं जेव्हा ढग येतात तेव्हा. आणि दुसरं ढगाचं कार्य म्हणजे पाऊस देणं. ही दोन कार्य झाली ढगाची. आता छिन्न विछिन्न ढग, आता जेव्हा जे रेन क्लाउड्स असतात ते जेव्हा एकत्र येतात तेव्हा पाऊस पडतो आणि त्या पावसापासून आपल्याला फायदा होतो. आता त्यातला एक ढग वाऱ्यामुळे तो लांब गेलेला आहे, छिन्न विछिन्न झालाय. म्हणजे जे इतर ढगांचा समूह आहे त्याच्यापासून हा तुटलेला आहे आणि वारा काय करतो, अशा ढगाला इकडनं तिकडे तिकडून इकडे फिरवत असतो. म्हणजे त्याचं अस्तित्व काय राहिलं, तो अस्तित्वहीन झाला. तर अर्जुन म्हणतो की जो अष्टांग योगी आहे त्याची पोझिशन कशी आहे की भौतिक जगामध्ये सुद्धा शून्य आहे, काही आनंद नाहीये, आध्यात्मिक जगात सुद्धा त्याला काही आनंद मिळाला नाहीये. तर त्याप्रमाणे अशी तर होते का अष्टांग योगी असा होतो का छिन्न विछिन्न ढगाप्रमाणे? आता या ढगाचा कोणाला काही उपयोगच नाहीये, असं होतं का? तर आता आपण थोडस याच्यातलं वाचूया. कोण वाचतंय? मी वाचू माताजी. बरं, वाचा. बघा, मध्ये कुठेतरी ब्रह्मणः पथी हा आध्यात्मिक शास्त्र. हा, ब्रह्मणापथी हा आध्यात्मिक साक्षात्काराचा मार्ग आहे आणि हा साक्षात्कार मनुष्याने आपण स्वरूपतः आध्यात्मिक असून ब्रह्म परमात्मा तथा भगवान या स्वरूपात प्रकट होणाऱ्या भगवंताचे अंश आहोत हे जाणल्याने होतो. भगवान श्रीकृष्ण परम सत्य तथा पुरुषोत्तम आहेत आणि म्हणून त्या परम पुरुषाला शरण जाणारा मनुष्यच यशस्वी योगी होय. ब्रह्म आणि परमात्मा साक्षात्काराद्वारे या जीवन ध्येयाची प्राप्ती करण्यासाठी अनेक जन्म घ्यावे लागतात. अर्थात बहुना जन्मना येते. म्हणून दिव्य साक्षात्काराचा प्रत्यक्ष आणि परमश्रेष्ठ मार्ग म्हणजे भक्तियोग किंवा कृष्ण भावना होय. हरे कृष्ण. म्हणजे आपल्याला श्रील प्रभुपाद सांगतात की सर्वात सोपा मार्ग म्हणजे भक्तियोग. पहिल्यांदा श्री
श्रीकृष्णाचं ब्रह्मन स्वरूप, मग परमात्मा स्वरूपचा साक्षात्कार होणं, आणि मग साक्षात भगवान, श्रीकृष्ण भगवान आहेत, हा साक्षात्कार होणं म्हणजे आपल्याला खूप खूप जन्म घ्यावे लागतात. अनेक जन्मांच्या नंतर आपल्याला भगवान साक्षात्कार होऊ शकतो. पण जो भक्ती मार्ग अवलंबतो त्याला मात्र हा साक्षात्कार लगेच होऊ शकतो. तर इकडे श्रील प्रभुपाद परत मी तुम्हाला सांगितलं ना, प्रत्येक तात्पर्यात त्यांनी सांगितलंय की भक्ती योगी हा श्रेष्ठ आहे किंवा अष्टांग योगी जो आहे त्याचा कसा फॉल डाऊन होऊ शकतो. आता आपण सौभरी मुनींची कथा आहे ती बघितली, कसा फॉल डाऊन झाला. काम वासनेमुळे ते यमुने नदीतून बाहेर आले आणि त्यांनी 50 राजकन्यांबरोबर लग्न केलं, आणि अशा अनेक अनेक वर्ष गेल्यानंतर त्यांना समजलं आपण काय चूक केली, आणि मग ते परत त्यांनी वानप्रस्थ आश्रम स्वीकारला. आता पुढे 39. हरे बरं कृष्णा. इकडे हा बरं चालेल, 39 आपण बघूया. येस. 39 ना माताजी. येस. एतन्मे संशयं कृष्ण छेत्तुम् अर्हस्य शेषतः त्वदन्य संशयस्य छेत्तानायुपपद्यते. हरे कृष्णा. हरे कृष्णा. हे कृष्ण, माझा हा संशय आहे आणि हा पूर्णपणे दूर करण्याची मी तुम्हाला विनंती करतो. तुमच्या वाचून हा संशय दूर करणारा कोणीही मिळणार नाही. हरे कृष्णा. बघा आता इकडे अर्जुन आपल्याला शिकवतात की आपण कसं बोलायचंय. आपल्या मनामध्ये सुद्धा कधीतरी संशय येऊ शकतो ना, मग तो कृष्णाबद्दल असेल तर लगेच आपण कुठल्या तरी आपल्यापेक्षा अधिक प्रगत भक्ताकडून संशयरहित झालो पाहिजे, किंवा आपण कृष्णाला प्रार्थना केली पाहिजे की हे कृष्णा, मी तुझ्याकडे यायला निघालेले आहे, पण हा संशय माझ्या मनामध्ये, हा संशय तुम्ही पूर्णपणे दूर करा ही मी विनंती करतोय. आणि तुमच्या वाचून इतर कोणीच हा संशय दूर करू शकणार नाही. आपण असं म्हणू शकू की माझं डोकं म्हणजे शंकासूर आहे, शंकांचा राक्षस आहे, आणि या सर्व शंकांना हे श्रीकृष्णा तुम्ही मारून टाका ही मी तुम्हाला विनंती करतोय, कारण तुमच्या शिवाय कोणीही माझ्या शंकांचं निरसन करू शकणार नाही. आणि असं जेव्हा आपण खरोखर एका निर्मळ हृदयाने आपण हे जेव्हा श्रीकृष्णांकडे बोलतो, अशी विनंती करतो, तेव्हा नक्कीच श्रीकृष्ण काय करणार आहेत, आपल्या संशयांचा नाश करणार आहेत. आता आपण हा सगळा पॅरेग्राफ वाचायचा आहे. कोण वाचतंय? इतर कोणाला वाचायचंय मी का? वाचू का? वाचा. हो, वाचू का? हा सगळं कुठून वाचायचंय? वाचायचं आहे. श्रीकृष्ण हे पूर्ण वाचायचं. आज्ञ आहेत. श्रीकृष्ण पासून का? हो हो. श्रीकृष्ण त्रिकाल ज्ञान असून त्यांना भूत, वर्तमान तथा भविष्य या तीनही काळांचे पूर्ण ज्ञान आहे. भगवद्गीतेच्या प्रारंभी भगवान श्रीकृष्णांनी सांगितले आहे की भूतकाळातील सर्व जीवांचे स्वतंत्र अस्तित्व, भूतकाळामध्ये सर्व जीवांचे स्वतंत्र अस्तित्व होते. वर्तमान काळातही सर्व जीव अस्तित्वात आहेत आणि भौतिक जंजाळातून मुक्त झाल्यावरही सर्व जीव भविष्य काळात वैयक्तिकपणे अस्तित्वात राहतीलच. म्हणून भगवंतांनी जीवाच्या भविष्याविषयक प्रश्नाचे उत्तर आधीच दिले आहे. आता अर्जुनाला अयशस्वी योगाचे भविष्य जाणून घ्यायचे आहे. श्रीकृष्णाच्या समान किंवा त्याच्यापेक्षा श्रेष्ठ असा कोणीही नाही, आणि भौतिक प्रकृतीच्या दयावर जगणारे तथाकथित महान ऋषी आणि तत्वज्ञानी निश्चितच श्रीकृष्णांशी समानता करू शकत नाही. म्हणून श्रीकृष्णाने दिलेला निर्णय म्हणजे सर्व संशयाचे अंतिम आणि परिपूर्ण उत्तर आहे, कारण ते भूत, वर्तमान आणि भविष्य पूर्णपणे जाणतात, परंतु त्यांना कोणीही जाणत नाही. केवळ श्रीकृष्ण आणि श्रीकृष्ण भावना भावित भक्त हेच
सर्व काही इत्यंभूत जाणू शकतात. हरे कृष्ण. म्हणजे बघा, श्रीकृष्ण कसं आहे, त्यांना भूत, वर्तमान, भविष्य हे सगळं माहिती आहे. तर आपण, आपल्याला जर प्रॉब्लेम आला किंवा आपल्याला जर संशय असेल तर आपण कोणाकडे गेलं पाहिजे? श्रीकृष्णाकडे गेलं पाहिजे. आणि बघा इकडे कसे अर्जुनाने हात जोडले आहेत, किती नम्र भाव आहे. अशाच भावाने आपण गेलं पाहिजे. चॅलेंजिंग वृत्ती कधीच ठेवली नाही पाहिजे आपण. कधीही चॅलेंजिंग वृत्तीने आपल्याला काहीच मिळू शकत नाही या मटेरियल लाईफ मध्ये, भौतिक जीवनात आणि आध्यात्मिक जीवनात. आपण चॅलेंज कधीच करू शकत नाही. जेव्हा आपल्याला ज्ञान पाहिजे किंवा एखादी गोष्ट पाहिजे किंवा नम्रपणे आपण विनंती करायला शिकलं पाहिजे आणि जाणलं पाहिजे. इकडे अर्जुन काय जाणू नये की अर्जुन म्हणतोय श्रीकृष्णाला की तुमच्या वाचून हा आवाज येत नाहीये. संशय दूर करणारा कोणीही मिळणार नाही. तर हे लक्षात ठेवायचंय तुम्ही. आता 40. हरे कृष्ण जी. श्री भगवानुवाच पार्थ नैवेह नामुत्र विनाशस्तस्य विद्यते न हि कल्याणकृत् कश्चित् दुर्गतिं तात गच्छति. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, हे पार्था, शुभ कार्यामध्ये युक्त झालेल्या योगी पुरुषाचा इहलोकात तसेच परलोकातही विनाश होत नाही. आणि हे मित्र, चांगले कार्य करणारा मनुष्य दुष्प्रवृत्तींनीही कधी प्रभावित होत नाही. हरे कृष्ण. म्हणजे इकडे ते अर्जुनाला दिलासा देत आहे की अर्जुना, असा जो व्यक्ती आहे त्याचा इहलोकात तसेच परलोकात विनाश होत नाही. आता हेच श्रीकृष्णाने 9.31 मध्ये सांगितलंय. कुमुद माताजी श्लोक पाठ आहे? माझं मी पाहून मी सांगते. पाठ नाही, मी पाहते. 9.31. 9.31 मग मी पाहते माझी गोष्ट. क्षिप्रं भवति धर्मात्मा. क्षिप्रं भवति धर्मात्मा शश्वच्छान्ति निगच्छति कौन्तेय प्रतिजानीहि न मे भक्ता प्रणश्यति. तो लवकरच धर्मात्मा म्हणजे सदाचारी होतो आणि त्याला शाश्वत शांती प्राप्त होते. हे कौन्तेय, निर्भय हो आणि घोषणा कर की माझ्या भक्ताचा कधीही नाश होत नाही. म्हणजे हेच 9.31 मध्ये जे सांगितलंय तेच 6.40 मध्ये सांगितलंय. पण इकडे जरासं वेगळं सांगितलंय की त्याच्या इहलोकात तसेच परलोकातही विनाश होत नाही. समजलं? आणि हेच श्रीमद भागवतम मध्ये त्यांनी आता अंजली हुगे माताजी नाही आहेत ना? हरे कृष्ण माताजी. हा, तर हे जे सांगतायत ते म्हणजे जो अयशस्वी अष्टांग योगी त्याच्याबद्दल सांगतायत ना? बरोबर. की Okay. तो अयशस्वी झालाय तरी देखील इहलोकात म्हणजे हे भौतिक जग आणि परलोकात म्हणजे जिकडे तो जाणार आहे पुढे तिकडे, दोन्ही मध्ये त्याचा विनाश होत नाही. आणि तेच 9.31 मध्ये सांगितलंय, माझ्या भक्ताचा कधीही नाश होत नाही. हा, आणि हीच गोष्ट श्रीमद भागवतम मध्ये सांगितलेली आहे 1.5.17. आता ऍक्च्युली माझ्याकडे इंग्लिश आहे, जर तुम्ही म्हणाला तर मी इंग्लिश मध्ये ते वाचून दाखवीन. हा, जर तुम्हाला हवं असेल तर हेच माताजी कुठला अध्याय स्कंद आहे माताजी? 1.5.17. 1.5. माझ्याकडे हिंदी आहे माताजी, माझ्याकडे हिंदी आहे. मग वाचता का? हो 1.5.17. 1.5.17 ना? हा, त्यातही हेच सांगितलंय. म्हणजे प्रत्येक शास्त्रामध्ये बघा ओरडून सांगितलंय, माझ्या भक्ताचा नाश कधीच होत नाही. हा, Yes, तर माताजी, आहे. हा, वाचा. Yes. 13. Yes. आला. त्यक्त्वा चरणाम्बुजं हरे भक्तन्न पक्वतपते ततो यदि यत्र क्व वा भद्रमुदमुष्य किं को वार्थ आप्तो भजतां स्वधर्मतः.
अनुवाद वाचते माताजी, मराठीत हिंदीमध्ये वाचू आहे. मराठीत वाचू मी माताजी अनुवाद? तुमच्याकडे आहे का आहे भागवतम? मराठीत आहे. असेल तर वाचा. आहे मराठी आहे. बरं, वाचा मराठीत. जर मनुष्याने भगवान हरीच्या प्रेममय सेवेत वाहून घेण्यासाठी आपल्या व्यावसायिक कर्माचा त्याग केला आणि जरी तो अपरिपक्वपणामुळे पतित झाला तरी अशा अपयशामुळे त्याला अकल्याणाची भीती नाही. दुसरीकडे अभक्त आपल्या व्यावसायिक कर्मात पूर्णपणे संलग्न असूनही त्याच्या हाती काहीच पडत नाही. हरे कृष्ण. बरं, बरं. याचं तात्पर्य केवढं मोठं आहे? 10-12 लाईन आहेत ना. मग वाचू वाचता का? वाचा हो वाचा. वाचतो. मनुष्याच्या तात्पर्य, मनुष्याच्या कर्तव्याचा विचार करता त्याला असंख्य कर्तव्य आहेत. प्रत्येक मनुष्य केवळ माता पिता, कुटुंबीय, समाज, देश, मानवता, प्राणी मात्रे, देवी देवता यांच्याशीच कर्तव्याने बांधलेला नाही, तर मोठमोठे तत्वज्ञानी, कवी, शास्त्रज्ञ यांच्याशी देखील कर्तव्याने बांधलेला आहे. शास्त्राप्रमाणे अशा कर्तव्याचा त्याग करून कोणीही भगवंताच्या प्रेममय सेवेत स्वतःला वाहून घेऊ शकतो. अशा प्रकारे स्वतःला भगवत सेवेत वाहून घेणे आणि यशस्वी होणे हे उत्तमच. परंतु कधी कधी असे घडते की काही जण तात्कालिक भावनेच्या आहारी जाऊन भगवंताच्या सेवा कार्यात समर्पित होतात आणि काही काळानंतर काही कारणास्तव अथवा संगदोषामुळे भक्ती मार्गातून विचलित होतात. इतिहासात असे याची अनेक उदाहरणे सापडतात. भरत महाराजांना हरणावरील आसक्तीमुळे हरणाच्या जन्माला जावे लागले. मृत्यूसमयी त्यांना हरणाची आठवण आली म्हणून भावी जन्मात ते हरिण झाले, परंतु त्यांना पूर्वजन्मीची आठवण होती. अशा प्रकारे चित्रकेतू महाराज देखील शिवाच्या चरणाशी अपराध केल्यामुळे पतन पावले. परंतु असे असूनही पतनाची शक्यता गृहीत धरून देखील भगवंताच्या चरण कमळाचा आश्रय घेण्यास या ठिकाणी महत्व दिलेले आहे. कारण प्रेममय सेवेच्या किंवा भक्तीच्या कर्तव्यापासून जरी कोणाचे पतन झाले तरी तो भगवंताच्या चरण कमळांना कधीही विसरत नाही. एकदा कोणी भगवंताच्या भक्तीत संलग्न झाला तर तो सर्व स्थितीत भक्तीच करतो. भगवद्गीतेत म्हटले आहे की स्वल्प प्रमाणात केलेली भक्ती देखील महाभयापासून वाचवते. इतिहासात अशी कितीतरी उदाहरणे आहेत. अजामिळ पूर्व आयुष्यात भगवत भक्त होता, परंतु त्याचे पतन झाले तरी सुद्धा भगवंतानी शेवटी त्याचा उद्धार केला. हरे कृष्ण. बघितलं, इकडे अजामिलचीच गोष्ट आहे. ही स्लाइड आहे ना, ही अजामिलची गोष्ट आहे. म्हणजे आता इकडे अर्जुनाचा प्रश्न असा आहे की समजा जर एखादा योगी योगभ्रष्ट झाला मार्गातून, तर आता त्याला आध्यात्मिक सुख मिळणारच नाहीये, आध्यात्मिक आनंद मिळणारच नाही. आणि भौतिकात काय होणार आहे? त्यांनी त्याचं नियत कर्म न केल्यामुळे त्याला पाप लागणार आहे का? मग त्याचे काय हाल होणार आहेत? तर असा अर्जुनाचा प्रश्न आहे. तर इकडे सांगताना श्रील प्रभुपादांनी सांगितलंय की मनुष्य दोन तऱ्हेचे असतात. तर एक म्हणजे जे अमर्याद इंद्रिय तृप्तीमध्ये असतात. म्हणजे आता जे इंद्रिय तृप्तीमध्ये, भोग ऐश्वर्यामध्ये आसक्त असतात, लीन असतात, तर मग हे कसे असतात? ते कदाचित खूप उच्च शिक्षित असतील किंवा अशिक्षित असतील, ते खूप बलवान असतील, पैशाने खूप श्रीमंत असतील, अथवा तितके श्रीमंतही नसतील, गरीब असतील, काही संस्कृत असतील, काही असंस्कृत असतील, काही जणांमध्ये अगदी निद्रा, मैथून, खाणं पिणं झोपणं या स्तरावर असतील, म्हणजे पशुतुल्य असतील. तर अशी जी लोक आहेत यांची जी कार्य आहेत ती कधीच शुभ होऊ शकत नाही. आता दुसरे तऱ्हेचे आपण मानव बघूया, जे इंद्रिय तृप्ती करतात पण रेग्युलेटेड, नियमित इंद्रिय तृप्ती करतात. असे जे नियमित किंवा रेग्युलेटेड इंद्रिय तृप्ती करतात, रेग्युलेटेडला मराठीत काय म्हणतात? नियंत्रित.
सॉरी मी नियमित म्हणाले, नियंत्रित इंद्रिय तृप्ती करतात अशी माणसं 3 प्रकाराची असतात. एक असतात जे शास्त्रांमध्ये दिलेल्या नियमांचं पालन करतात, कारण त्यांना खूप सुख हवं असतं. त्यांना असतं ना बरंच की तुम्ही अमकं इतके गुरुवार केले तुम्हाला संपत्ती मिळणार, तुम्ही अमकी उपासना केली की तुम्हाला पुत्राची प्राप्ती होणार. तर असे हे जे माणसं आहेत ते वेदांमध्ये दिलेल्या नियमांचं पालन करतात. तर ते जे वेदांमध्ये दिलेल्या नियमांचं पालन करतात ते सुद्धा 2 प्रकाराचे असतात. त्यापैकी एक जे असतात ते कर्मकांडी असतात आणि त्यांना फळ हवं असतं आणि त्यांना उच्च ग्रहांवर जायचं असतं जिकडे अमर्याद इंद्रतृप्ती मिळू शकते. आणि दुसरे जे असतात त्यांना वेदांमध्ये दिलंय म्हणून ते करतात, परंतु त्यांना फळाचं आकर्षण नसतं. बरं, हे एका तऱ्हेचे मानव झाले की जे वेदांचे नियम पाळतात. दुसरे आहेत की ते काय म्हणतात की आम्हाला या भौतिक जगातून मोक्ष पाहिजे. म्हणजे त्यांना कृष्णाकडे एक्झॅक्टली आकर्षण नाहीये, पण त्यांना हे भौतिक जग आवडलेलं नाहीये. इकडे खूप क्लेश आहे, दुःख आहे, म्हणून त्यांना भौतिक जगातून मुक्ती हवी आहे, त्यांना मोक्ष हवाय. आणि तिसरे जे असतात ते कृष्णाचे भक्त असतात. तर अशा तऱ्हेने इकडे आपल्याला समजतं की जे माणसं असतात ती 2 प्रकाराची असतात. जे अनियंत्रित इंद्रिय तृप्ती करतात आणि जे नियंत्रित इंद्रिय तृप्ती करतात. त्यात फक्त जे कृष्णाचे भक्त आहेत तेच कृष्णधामात परत जाऊ शकतात. इतर हे कोणी जाऊ शकत नाहीत. आता इकडे श्रीकृष्णाने अर्जुनाला तात हा शब्द आहे बघा, तात गच्छती 40व्या श्लोकामध्ये, तर त्यांनी तात हा शब्द वापरलेला आहे. तर तात हा शब्द का वापरलेला आहे, म्हणजे इकडे श्री कृष्ण अर्जुनाला सांगतायत की तू माझा परम मित्र आहेस. म्हणजे ते दाखवतायत त्यांचं जे प्रेम आहे ते शब्दांनी व्यक्त करतायत आणि असं सांगतायत, श्रीकृष्ण सांगतायत जे माझ्या मार्गावर चालतात, मी सांगितलेल्या मार्गावर जे चालत आहेत त्या सर्वांचं मी रक्षण करतो. त्याच्यामुळे अर्जुना तू ही काळजी करू नकोस. आता पुढे आपण बघूया. पण माताजी, हरे कृष्णा, हा बोला. मागच्या आपण काही श्लोक बघितले त्यात तर सांगितलंय की आता जे वेदांचं पालन करतात किंवा ते सकाम कर्म करतात ते हळूहळू पुढे कृष्ण भक्तीत येतातच पुढे काही जन्मानंतर किंवा कसं. बरोबर. मग आता तुम्ही काय सांगितलं की नाही ते मोक्षाला जाऊ शकत नाहीत म्हणून. ते नाही जाऊ शकत जर त्यांना असं जर पण ते पुढे पुढे येतातच ना. कृष्ण कृपेने पुढे जर त्यांना एखादा साधू भेटला किंवा एखादा शुद्ध भक्त भेटला तर मग ते जाऊ शकतात. अच्छा, आत्ताचा हे मी तुम्हाला आत्ताचा समजवण्यासाठी सांगते की अष्टांग योग जरी केला तरी त्याच्यानंतर तुम्हाला भक्ती सेवा ही करावीच लागते. ओके. तरच तुम्ही कृष्णापर्यंत जाऊ शकता. बरं, मग हे वाचायचंय का, म्हणजे तुम्हाला जास्त क्लिअर होईल. सेकंड पॅरेग्राफ आहे. या श्लोकाचे तात्पर्य वाचू का? हा वाचा. या श्लोकाचे तात्पर्य पुढील प्रमाणे आहे. मानव समाजाचे नियमित आणि अनियमित असे 2 विभाग करता येतात. पुनर्जन्म अथवा मुक्तीच्या ज्ञानाभावी जे केवळ पशुतुल्य इंद्रिय तृप्तीमध्ये रत आहेत ते अनियमित श्रेणीत येतात आणि जे शास्त्रोक्त विहित कर्माच्या तत्वांचे पालन करतात ते नियमित श्रेणीत येतात. अनियमित श्रेणीमधील सभ्य आणि असभ्य, सुशिक्षित आणि अशिक्षित
बलवान आणि दुर्बळ अशा सर्व लोकांमध्ये पशुवृत्ती प्रबळ असते. त्यांची कर्मे कधीच शुभदायक असत नाही. कारण आहार, निद्रा, भय आणि मैथून या पशुतुल्य प्रकृतीचा उपभोग करीत ते दुःखपूर्ण अशा भौतिक जगात अंतकाळासाठी खितपत पडतात. या उलट जे शास्त्र नियमानुसार संयमित आहेत, जे यथावकाश कृष्ण भावनेत उन्नत होतात आणि निश्चितच जीवनामध्ये प्रगती करतात, शुभ मार्गाचा अवलंब करणाऱ्या 3 श्रेणी येतात. 1. भौतिक सुख समृद्धीचा उपभोग घेत शास्त्रोक्त विधिविधानांचे पालन करणारे. 2. संसारातून मुक्त होण्याचा प्रयत्न करणारे. 3. कृष्ण भावना युक्त भक्त. भौतिक सुखाकरिता शास्त्रोक्त विधिविधानांचे पालन करणाऱ्यांच्या पुन्हा 2 श्रेणी करता येतात. सकाम कर्म करणारे आणि इंद्रिय तृप्तीची आकांक्षा न करणारे. जे इंद्रिय तृप्ती करता सकाम कर्म करतात ते जीवनाच्या उच्चतर अवस्थेत किंवा उच्चतर लोकांमध्ये उन्नत होतात. परंतु तरीही असे लोक संसारातून मुक्त झालेल्या नसल्यामुळे ते वास्तविक शुभदायक मार्गाचे अनुसरण करीत नसतात. हरे ज्या कृष्ण. एकच मिनिट, मी इकडे बोलते. म्हणजे इकडे श्रीला प्रभुपादांनी काय सांगितलंय की वेदांचे पालन करणं म्हणजे नॉट नेसेसरी तुम्ही शुभ कर्म करता किंवा काहीतरी तुमच्यात वेदांचं पालन केल्यामुळे तुम्ही कृष्णाकडे पोहोचू शकणार नाही. इकडे शुभ कर्म म्हणजे जे कृष्णासाठी आपण करतो, जी प्रेममय भक्ती सेवा करतो त्यालाच शुभ कर्म म्हटले. तुम्ही वेदांचं पालन का करताय? कारण तुम्हाला स्वर्गाला जायचंय, तिकडे अमर्यादित इंद्रिय तृप्ती करायची, म्हणजे हे काय झाले, भौतिक विचारच झाले. तर दॅट इज नॉट अलाउड. ते शुभ नाहीये. पुढचं वाचा. त्या क्रिया मुळीच शुभदायक नसतात. कृष्ण भावना भावित कर्म हेच केवळ शुभदायक कर्म आहे आणि स्वेच्छेने कृष्ण भावनेमध्ये प्रगती करण्याकरता सर्व शारीरिक दुःखे सहन करणाऱ्या मनुष्यास तपोनिष्ठ परिपूर्ण योगी म्हटले जाते. अष्टांग योग पद्धतीचा अंतिम उद्देश कृष्ण भावनेचा साक्षात्कार हा असल्यामुळे असा अभ्यासही शुभदायक आहे आणि जो या दृष्टीने प्रयास करतो त्याला अधोगतीचे भय नसते. हरे कृष्ण. आता समजलं का तुम्हाला प्रभूजी? हो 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 हो, हो हो माता. समजलं ना? आता 41. हरे कृष्णा. येस माताजी, एक मिनिट. प्राप्य पुण्यकृतान् लोकान् उषित्वा शाश्वती समः शुचीनां श्रीमतां गेहे योगभ्रष्टोऽभिजायते. हरे कृष्णा. योग भ्रष्ट योगी पुण्यात्माच्या लोकांमध्ये अनेक वर्ष सुख उपभोग घेतल्यानंतर पुन्हा गुणवान कुटुंबामध्ये किंवा वैभवशाली कुटुंबामध्ये जन्म घेतो. हरे कृष्ण. तर आता इकडे आपल्याला काय सांगितलंय की श्रीकृष्ण काय सांगतायत की एखादा योग मार्गावरून भ्रष्ट झाला तर त्यांनी जे काय केलेलं आहे ते मी जपून ठेवतो आणि त्याला अशा कुटुंबात जन्म देतो जिकडे त्याला अन्न, वस्त्र, निवारा याची तर काळजी नसतेच, परंतु लहानपणापासून कृष्ण भावना त्याला मिळते आणि त्याला अन्न, वस्त्र, निवारा याची काळजी नसल्यामुळे त्याला एक फाउंडेशन मिळतं ज्याच्यावरून तो इकडे अध्यात्माकडे लवकर वळू शकतो. तर हे असं त्यांनी सांगितलंय. आता यातलं आपण वाचूया. कोण वाचतंय? मी वाचते ना. हा, सगळा पॅरेग्राफ वाचायचा. योगभ्रष्ट किंवा अयशस्वी योगाचे 2 वर्ग आहेत. एखादा मनुष्य अत्यल्प प्रगतीनंतर योगभ्रष्ट होतो आणि एखादा मनुष्य दीर्घकाळ योगाभ्यास केल्यानंतर योगभ्रष्ट होतो. जो योगी अल्पकाळ योगाभ्यास केल्यानंतर पतित होतो तो पुण्यवान जीवांना प्रवेश दिल्यानंतर उच्चतर लोकांमध्ये जातो. त्या ठिकाणी दीर्घकाळ जीवन व्यतीत केल्यानंतर त्याला पुन्हा या लोकात सात्विक ब्राह्मण, वैष्णवांच्या किंवा श्रीमंत व्यापाऱ्या मनुष्याच्या घरी जन्म प्राप्त होतो. या अध्यायाच्या अंतिम श्लोकामध्ये सांगितले जाईल त्यानुसार योगाभ्यासाचे ध्येय
म्हणजे कृष्ण भावनेची परमसिद्धी प्राप्त करणे हे आहे. परंतु जे योगी ही स्थिती प्राप्त होईपर्यंत टिकून राहू शकत नाहीत आणि जे भौतिक प्रलोभनामुळे अपयशी होतात, त्यांना भगवत कृपेने आपल्या भौतिक प्रवृत्तीची पूर्ती करण्याची अनुमती दिली जाते आणि त्यानंतर त्यांना वैभवशाली जीवन जगण्याची संधी दिली जाते. अशा कुटुंबामध्ये जन्म प्राप्त झालेल्या मनुष्यांची परिपूर्ण कृष्ण भावनेप्रत उन्नत होण्यासाठी या सुविधांचा उपयोग करून घेतला पाहिजे. हरे कृष्ण. आता पुढे आपण बघूया. 42. कुमुद माताजी Yes, 42. अथवा योगिनामेव कुले भवति धीमताम् एतद् विदुर्लभतरं लोके जन्म यद् ईदृशम्. हरे कृष्ण. हरे कृष्णा. अथवा किंवा दीर्घकाळ योगाभ्यास केल्यानंतर अपयशी ठरलेला तो अत्यंत बुद्धिवान योगी व्यक्तींच्या कुळात जन्म घेतो. खरोखर अशा प्रकारचा जन्म या लोकी अत्यंत दुर्लभ आहे. हरे कृष्णा. म्हणजे जसे आपले शिल प्रभुपाद ते लहान असतानाच लहानपणापासूनच त्यांचा जन्मच मुळात वैष्णव कुटुंबामध्ये झाला आणि लहानपणापासून ते बघत होते. त्यांच्या घरी श्रीमद भागवतम, चैतन्य चरितामृत याचे पाठ व्हायचे. त्यांचे वडील रोज जप करायचे, आरती करायचे, फक्त प्रसादच ते ग्रहण करायचे. तर असा जो जन्म आहे तो अतिशय दुर्लभ आहे. आणि इकडे श्रील प्रभुपादांनी त्यांचे जे गुरु आहेत त्यांच्याबद्दल सांगितलंय. मी वाचते. सौभाग्याने भगवंतांच्या कृपेमुळे आमचे आध्यात्मिक गुरु ओम विष्णुपाद श्रीमद भक्ती सिद्धांत सरस्वती गोस्वामी महाराज आणि आस्मादिकांना भगवत कृपेने अशा थोर कुटुंबामध्ये जन्म घेण्याची संधी मिळाली आणि आम्हा दोघांनाही बालपणापासूनच भगवत भक्तीचे शिक्षण मिळाले. नंतर दिव्य परंपरेच्या योजनेनुसार आम्हा दोघांची भेट झाली. म्हणजे बघा, हे त्यांनी त्यांचं स्वतःचं आणि त्यांच्या गुरूंचं उदाहरण दिलंय की ते एका खूप शुद्ध वैष्णव कुटुंबामध्ये जन्म त्यांना मिळाला आणि त्यांची भगवत भक्ती अगदी लहानपणापासूनच चालू झाली. 43. हरे कृष्ण. तत्र तं बुद्धि संयोगं लभते पौर्वदेहिकं यत ते च ततो भूयः संसिद्धौ कुरु नंदन. हरे कृष्ण. हरे कृष्णा. कुरुनंदन असा जन्म मिळाल्यावर तो आपल्या पूर्वजन्माच्या दिव्य चेतनेचे पुनरुज्जीवन करतो आणि परिपूर्ण सिद्धी प्राप्त करण्यासाठी पुन्हा प्रयत्न करतो. हरे कृष्णा. म्हणजे बघा, इकडे जो पूर्व काही आपण अभ्यास केलेला आहे, जे आपण कृष्णासाठी केलेला आहे, त्या दिव्य चेतनेमुळे काय होतं की आपला जो पुढला जन्म असतो त्यामध्ये आपोआप आपण अध्यात्माकडे आकर्षित होतो. अध्यात्म म्हणजे जणू काही इकडे शब्द वापरले ह्रियते म्हणजे आकर्षित होणे, ह्य वश म्हणजे आपण जणू काय हेल्पलेसली म्हणजे असहाय्य रीतीने आपण अध्यात्माकडे आकर्षित होतो आणि मग आपण परत या मार्गावर पुढे पुढे चालायला लागतो. तर इकडे एक उदाहरण दिलं या स्लाइड मध्ये. हे तुम्हाला भरत महाराजांचं उदाहरण माहिती आहे ना, की ते हरणावर आसक्त होतात, हरणाचा विचार करता करताच देह त्याग करतात आणि मग त्यांना हरणाचा जन्म मिळतो. आता या हरणाला त्याच्या पूर्व जन्मात त्यांनी भरत महाराज भावभक्ती स्तरापर्यंत गेले होते. एकच स्टेज बाकी होती आणि ती म्हणजे प्रेमभक्ती. म्हणजे ते कृष्णाच्या भक्तिमय सेवेमध्ये एका 5 रसांमध्ये एकामध्ये स्थित होऊन ते कृष्णधामात प्रवेश करणार होते. एक पायरीच खाली होते. पण हे सर्व त्यांनी केल्यामुळे त्या हरणाला आता त्यांनी त्याचा ज्या पर्वतावर जन्म झाला, मला वाटतं कालंजर पर्वत, मला नाव माहित नाहीये, लक्षात येत नाही,
पटकन. त्या आपल्या जन्मस्थानाचा त्यांनी त्याग केला आणि ते एका आश्रमाजवळ येऊन राहिले. त्या आश्रमामध्ये जे साधू होते, जे भक्त होते, ते रोज हरिकथा हरिकीर्तन करायचे आणि ते हरण काय खायचं, खाली पडलेली वाळलेली पानं खाऊन ते राहायचं. तर अशा तऱ्हेने ही पूर्वस्मृती त्याला होती आणि ते हरण सुद्धा हरिकीर्तनाकडे आकर्षित झालं. हा, आणि अशा तऱ्हेने मग झाल्यानंतर मग त्या हरणाने जेव्हा देहत्याग केला तेव्हा इकडे तुम्हाला एक बाळ दिसतंय बघा. मग जड भारत म्हणून त्याचा जन्म एका ब्राह्मण किंवा वैष्णव कुटुंबामध्ये झाला. तर अशी ही गोष्ट आहे. आणि मग नंतर त्या जन्माच्या जो अंत झाला, मग त्याच्यानंतर त्यांनी कृष्णधामामध्ये प्रवेश केला. तर इकडे आणि एक शब्द वापरलेला आहे, शब्द ब्रह्माती वर्तते. शब्द ब्रह्म म्हणजे वेद, शब्द ब्रह्म अति वर्तते म्हणजे जो शब्द ब्रह्माच्या पलीकडे गेलेला आहे. आता इकडे बघा, जे वेद आहेत ते आपल्याला जास्त करून 3 गुणांबद्दल सांगतात. 2.45 कुमुद माताजी अनुवाद वाचाल का? येस माताजी. 44 2.45 राहिला. तर 44 राहिला ना. नाही 2.45. मी आता तुम्हाला 45 चा संदर्भ थोडा सांगते. 2.45 वाचायचा आहे. 2 मिनिटात पण- वाचते. समजलं का 45. तुम्हाला? 44 राहिलाय ना श्लोक. नाही 2.45. मी वाचते माताजी. त्रैगुण्य विषया वेदा. येस, करेक्ट. वेद प्रामुख्याने भौतिक प्रकृतीच्या 3 गुणांचे विवेचन करतात. हे अर्जुना, या 3 गुणांच्या पलीकडे स्थित हो. सर्व ऐकू येत नाही माताजी. मुक्त हो. हा कुमुद माताजी ऐकू येत नाहीये. 1 मिनिट माताजी, मी जवळ येऊन बोलते. हा, हरे कृष्णा जी. हा, वेद प्रामुख्याने भौतिक प्रकृतीच्या 3 गुणांचे विवेचन करतात. हे अर्जुना, या 3 गुणाच्या पलीकडे स्थित हो. सर्व द्वंद्वातून मुक्त हो आणि लाभ तथा रक्षण यांच्या काळजीतून मुक्त होऊन आत्मपरायण हो. हरे कृष्णा. म्हणजे पहिलंच वाक्य आहे की वेद प्रामुख्याने भौतिक प्रकृतीच्या 3 गुणांचे विवेचन करतात. हे कुठे सांगितलंय? 2.45 मध्ये हे सांगितलंय. आणि त्याचा संदर्भ इकडे काय आहे? शब्द ब्रह्म अति वर्तते. म्हणजे जो शब्द ब्रह्मा म्हणजे वेदांच्या पलीकडे गेलेला आहे. वेदांच्या पलीकडे गेलेला आहे म्हणजे जो 3 गुणांच्या पलीकडे गेलेला आहे. आता त्याने 3 वेदांच्या पलीकडे जाणं म्हणजे काय? धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष याच्या सुद्धा पलीकडे तो गेलेला आहे. त्याला आता काय? त्याला कृष्णाची सेवा करायची आहे. तो वेदांमध्ये 3 गुणांबद्दलचं विवेचन केलंय, पण या 3 गुणांच्या पलीकडे तो गेलेला आहे आणि आता कृष्णाच्या सेवेमध्ये तो लागलेला आहे किंवा कृष्णाच्या सेवेत तो रुजू झालेला आहे. तर आता असे जे असतात, अशा जे वेदांच्या पलीकडे जाऊन ज्यांनी हे त्यांचा योग अभ्यास केलेला असतो, तर हे जे आहेत अशी जी माणसं आहेत ती त्यांचा आता पूर्ण नाही झालेला आहे. जे योग पूर्ण भक्ती योग असू दे किंवा जो कुठला योग ते अष्टांग योग करत असतील, तो पूर्ण झालेला नाहीये. मग असे लोक जेव्हा पुढचा जन्म घेतात तेव्हा त्यांचं आकर्षण कृष्णाकडे खूप स्पॉन्टेनियसली होतं, खूप लवकर होतं. आणि असे श्रील प्रभुपादांचे कितीतरी भक्त आहेत ज्यांनी त्यांची भगवद्गीता वाचली, ज्यांनी त्यांच्या कीर्तनांमध्ये भाग घेतला आणि ते इतकी आकर्षित झाली की त्यांनी त्यांचं भौतिक जीवन पूर्ण सोडून दिलं. आणि एक शास्त्रात आलेलं उदाहरण म्हणजे गजेंद्र. मला माहिती आहे गजेंद्र कोण होता ते? हो, कोण होता? गजेंद्र मोक्ष हा आधी एक ऋषी होता
आणि अल्पशा चुकीमुळे त्याला हत्तीचा जन्म येतो. आणि बरोबर एकदा हत्तीणी बरोबर तो सरोवरात जलक्रीडा करत असताना एक मगर त्याचा पाय धरून ठेवते बरोबर आणि तो सुटकेसाठी सगळ्यांना मदत हाका मारतो आणि हा सुटत नाही असं बघितलं की बाकीचे सगळे हत्ती हत्तीणी सगळे निघून जातात. बरोबर मग आहे. हा तळ्यातील त्या जलाशयातलं एक कमळ तोडतो आणि श्रीकृष्णाची आठवण करून त्यांना ते कमळ वाहतो आणि त्याला शरण जातो आणि मग ते येऊन गजेंद्राला मोक्ष देतात आणि त्याची सुटका करतात. मग हे का झालेलं आहे? पूर्वाभ्यासेन हा. तेनैव रूयते हि अवश अपि सहा. म्हणजे काय आहे की पूर्व अभ्यास झालेला आहे. आता काही काही ठिकाणी आलेलं म्हणजे मी वाचलेलं आहे, भागवतात आलंय की गजेंद्र हे खूप मोठे राजा होते, इंद्रद्युम्न. आणि एक छोटासा अपराध त्यांच्या हातून घडल्यामुळे त्यांना एका हत्तीचं शरीर मिळालं. पण जेव्हा आणि ते हत्तीसारखं म्हणजे गजेंद्रासारखेच राहत होते, किंग ऑफ एलिफंट्स. आणि पण जेव्हा मात्र ते संकटात सापडले तेव्हा त्यांना लगेच लक्षात आलं. त्यांनी कमळाकडे बघितलं. ज्या सरोवरात ते जलक्रीडा करत होते त्यात खूप सुंदर सुंदर कमळं होती आणि त्या कमळाकडे बघून त्यांना लक्षात आलं की माझ्या गेल्या जन्मात मी कृष्णाला रोज कमळ वाहत असे. आणि त्यांनी लगेच कमळ एक आपल्या सोंडेने उचललं आणि श्रीकृष्णाला हाक मारली. आणि त्यांची प्रार्थना कशी होती? खूप खूप पॉवरफुल होती, खूप पोटंट होती. आणि जणू काही की एक मोठा संत ऋषी मी जर प्रार्थनेची रचना केली असेल ती कशी असेल तशीच त्यांची ती प्रार्थनेची रचना होती. आणि हत्ती होते पण त्यांना पूर्व स्मरण जे आहे ते झाल्यामुळे ते त्यांना ते कृष्णाकडे लगेच आकर्षित झाले. तर हा पूर्वाभ्यास म्हणजे आपल्याला समजतं बघा की प्राणी आहेत त्यांना सुद्धा स्मृती असते. आता जर तुम्ही आजूबाजूला सुद्धा जर बघितलं तर कधी कधी आपल्याला एखाद्या आश्रमामध्ये काही प्राणी दिसतात. किंवा आता मी इकडे मुंबईला सकाळी कधी फिरायला जाते तर तेव्हा एक तिकडे माणूस येतो आणि त्याचा तो कुत्रा घेऊन येतो. आणि तो कुत्रा खूप मोठा डॉबरमॅन आहे. आणि तो काय करतो म्हणजे तिकडे जेव्हा भक्तांची गर्दी कमी असते तेव्हा तो त्याला हाक मारतो आणि कुत्रा बाहेरच उभा राहतो आणि साष्टांग नमस्कार करतो. कुत्रा लिटरली डोकं तो असं खाली टेकवतो, हात त्याचे 2 पाय पुढे 2 पाय पाठी असा करून तो नमस्कार करतो आणि मालकाबरोबर 3 प्रदक्षिणा घालतो. म्हणजे पूर्वजन्म. म्हणजे बघा ना, असं एवढं मी म्हणजे चाट पडले की असा कुत्रा आहे. मग मी तो व्हिडिओही काढला होता त्या मालकांना विचारून. मग आता सध्या तरी माझ्या याच्यात नाहीये व्हिडिओ, सगळे मी डिलीट करते, नाही तर मेमरी खूप आपली जाते ना त्यांनी. तर हे आपण जेव्हा आपण हे शास्त्र वाचतो ना आणि जेव्हा बघतो तेव्हा प्रत्यक्षात आपल्याला लक्षात येतं की हो हे असं असलं पाहिजेच. आता पुढे बघूया 40. आता कुठला आहे आपला 45 आहे का? 44 येस. पूर्वाभ्यासेन तेनैव ह्रियते यवशोऽपि सः जिज्ञासुरपि योगस्य शब्द ब्रह्माति वर्तते. हरे कृष्ण. हरे कृष्णा. आपल्या पूर्वजन्माच्या दिव्य चेतनेच्या आधारे तो आपोआपच आपली इच्छा नसतानाही योगाभ्यासाकडे आकृष्ट होतो. असा जिज्ञासू योगी सदैव वेदोक्त कर्मकांडात्मक तत्वांच्या अतीत असतो. हरे कृष्ण. आता हेच मी सांगितलं तुम्हाला. हे जे 2 श्लोक आहेत ना जवळपास सेम आहेत, 43, 44. म्हणून आपण आता 45 बघूया. हरे कृष्ण. जी माताजी. प्रयत्नाद्यतमानस्तु योगी संशुद्ध किल्बिषः अनेक जन्म संसिद्धः ततो याति परां गतिम्. हरे कृष्ण. हरे कृष्णा. जेव्हा योगी सर्व पापांपासून शुद्ध होऊन
अधिक प्रगती करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो, तेव्हा अनेक जन्माच्या अभ्यासानंतर सिद्धी संपादित केल्यावर त्याला परम लक्ष्याची प्राप्ती होते. हरे कृष्ण. हा, म्हणजे आपण जेव्हा आपण सर्व पापांपासून मुक्त होतो तेव्हा आपली वास्तविक प्रगती चालू होते. आता इकडे याचं तात्पर्य वाचायचं आहे. विशेष करून पासून का? हा, विशेष करून सदाचारी, श्रीमंत किंवा पवित्र कुळात जन्म घेतलेल्या मनुष्याला योगाभ्यास करण्यासाठी अनुकूल असलेल्या आपल्या सभोवतालच्या परिस्थितीची जाणीव होते. म्हणून तो दृढ निश्चयाने आपल्या अपूर्ण राहिलेल्या अभ्यासाचा पुन्हा प्रारंभ करतो. अशा रीतीने तो पूर्णपणे सर्व भौतिक कल्मशापासून मुक्त होतो. त्यानंतर त्याला परमोच्च सिद्धीची म्हणजे कृष्ण भावनेची प्राप्ती होते. कृष्ण भावना म्हणजे सर्व कल्मशापासून मुक्त झालेली परिपूर्ण स्थिती आहे. भगवद्गीता 7व्या अध्यायातील 8व्या श्लोकात पुढील प्रमाणे म्हटले, येषां तद्गत पापै जनानां पुण्य कर्मणां ते द्वंद्व मोह निर्मुक्ता भजन्ते मां दृढव्रताः. अनेकानेक जन्मामध्ये पुण्यकर्म केल्यानंतर मनुष्य जेव्हा सर्व पापातून आणि मोहमय द्वंद्वातून मुक्त होतो तेव्हा तो भगवंताच्या दिव्य प्रेममयी सेवेमध्ये युक्त होतो. हरे कृष्ण. म्हणजे बघा, तुम्ही सुद्धा येऊन इकडे रोज श्रवण करताय, तास दीड तास बसताय. तुम्ही सुद्धा साधे जीवात्मा नाही आहात. तुमचा सुद्धा अभ्यास झालाय, तुमची सुद्धा सुकृती आहे, तुम्ही सुद्धा पापांपासून मुक्त झालेला आहात, म्हणून तुम्ही इकडे आज बसू शकता. नाहीतर 1.5-2 तास नॉर्मल माणूस बसू शकत नाही. 46. हरे कृष्ण. तपस्वीभ्योऽधिको योगी ज्ञानीभ्योऽपि मतोऽधिकः कर्मीभ्यश्चाधिको योगी तस्माद् योगी भवार्जुन. हरे कृष्ण. योगी मनुष्य हा तपस्वी, ज्ञानी आणि सकाम कर्मी व्यक्तीपेक्षाही श्रेष्ठ आहे. म्हणून हे अर्जुना, तू सर्व परिस्थितीत योगी हो. हरे कृष्ण. आता हे बघा, इकडे त्यांनी दाखवलेलं आहे. श्रील प्रभुपाद मुलांना सुद्धा खूप प्रोत्साहन द्यायचे की तुम्ही कीर्तन करा, तुम्ही नाम घ्या. आणि जेव्हा ही मुलं मंदिरामध्ये यायची त्यांच्या आई वडिलांबरोबर, तेव्हा श्रील प्रभुपाद म्हणायचे, दीज आर वैकुंठा चिल्ड्रन, वैकुंठातून आलेली आहेत. हे मोठे मोठे योगी होते आणि कदाचित काही थोडस त्यांचं कुठेतरी अपुरं राहिलंय म्हणून ते इकडे आलेत. आणि लहानपणापासूनच ते सगळे हे कीर्तन करतात, नाम घेतात. बघा बरं, त्यांचे चेहरे कसे दिसतायत तुम्हाला? प्रफुल्लित दिसतात. केवढे आनंदित दिसतायत ना मुलं. प्रफुल्लित दिसतात. हो, आज आनंद आणि तेज सुद्धा केवढं वाटतंय बघा या मुलांच्या चेहऱ्यावर. आणि आता अर्जुनाला हा अष्टांग योग आवडलेला नाहीये, म्हणून आता 46 आणि 47 मध्ये श्रीकृष्ण अर्जुनाला सांगताय की तू सर्व परिस्थितीत योगी हो. तपस्वी, ज्ञानी आणि सकाम कर्मी पेक्षा सुद्धा जो भक्ती करतो तो सर्वात श्रेष्ठ आहे. आता याच्यात पण आपण थोडस वाचूया. हा, मी सांगते तुम्हाला. कुठून वाचायचंय? 3री लाईन आहे. जेव्हा ही योग पद्धती मुख्यतः सकाम कर्माशी संबंधित असते. जेव्हा योग्य पद्धती मुख्यतः सकाम कर्माशी संबंधित असते तेव्हा त्या पद्धतीला कर्मयोग असे म्हणतात. ज्ञानाशी संबंधित असताना ज्ञानयोग आणि भगवंताच्या प्रेममयी सेवेशी संबंधित असतो तेव्हा त्या पद्धतीला भक्तियोग असे म्हणतात. पुढील श्लोकात सांगितले जाईल की कृष्ण भावना म्हणजे सर्व योगांचे परिपूर्णत्व आहे. या ठिकाणी भगवंतांनी योगाच्या श्रेष्ठत्वाला पुष्टी दिली आहे, परंतु हा योग भक्तियोगापेक्षा श्रेष्ठ असल्याचे त्यांनी सांगितले नाही. भक्तियोग हा आध्यात्मिक ज्ञानाने परिपूर्ण आहे, म्हणून यापेक्षा श्रेष्ठ असा कोणताही योग असू शकत नाही. आत्मज्ञानाविना
आवाज येत नाहीये. इतरांना येतोय? नाही माताजी. बरं, प्रभूजी वाचता का तुम्ही? हो हो, पहिल्यापासून वाचू. नाही, आत्मज्ञानाविना. आत्मज्ञानाविना केवळ तपस्या ही अपूर्ण आहे. भगवंतांना शरण गेल्याविना केवळ ज्ञानही अपूर्ण आहे. आणि कृष्ण भावनेविना सकाम कर्म म्हणजे कालापव्ययच आहे. म्हणून या ठिकाणी सांगण्यात आलेली श्रेष्ठ आणि प्रशंसनीय योग पद्धती म्हणजे भक्तियोग होय. आणि त्याचे अधिक विस्तृत विवेचन पुढील श्लोकात करण्यात आले आहे. हरे कृष्ण. कुमुद माताजी, आता शेवटचा श्लोक आहे. येस माताजी. ऐकू येत नव्हतं ना? हा आता ऐकू यायला. येत नव्हतं तुमचं. हो ठीक आहे. बरं, हा, झालं माझं आता mute होतं. वाचून. येस. हा, म्यूट होतं माझं. 47. योगिनामपि सर्वेषां मद्गतेनान्तरात्मना श्रद्धावान् भजते यो मां समे युक्ततमो मतः. हरे कृष्ण. हरे कृष्णा. आणि सर्व योग्यांमध्ये जो योगी दृढ श्रद्धेने सदैव माझ्यामध्ये वास करतो, अंतःकरणात माझे चिंतन करतो आणि माझी दिव्य प्रेममयी सेवा करतो, तो माझ्याशी पूर्णपणे योगयुक्त असतो. तोच सर्वश्रेष्ठ योगी होय, असे माझे मत आहे. हरे कृष्ण. आता अर्जुनाचा जीव भांड्यात पडला. तो म्हणत होता अष्टांग योग मला करता नाही येणार, माइंड कंट्रोल इम्पॉसिबल आहे, माझं मन चंचल आहे, बलवत आहे, दृढ आहे, प्रमाथी आहे, तर मला हे शक्य नाही. मग त्यांनी अनेक प्रश्न विचारले की एखादा योगभ्रष्ट झाला तर त्याचं काय होतं, तो कुठे जातो, आणि तो त्याची परिस्थिती एका छिन्न विछिन्न ढगासारखी होते का. मग प्रत्येकाची श्रीकृष्णाने उत्तर दिली. पण हे सांगितल्यावर की भक्ती योग हा सर्वात श्रेष्ठ योग आहे, हे सांगितल्यावर अर्जुनाचा जीव भांड्यात पडला. कारण त्याला माहिती आहे की मी अष्टांग योग करू शकणार नाही, पण मी कृष्णावर खूप प्रेम करू शकतो, मी कृष्णाची सेवा करू शकतो. एक मित्र म्हणून मी त्याला जे काय हवं ते मी त्याला देऊ शकतो, त्याला प्रसन्न ठेवू शकतो. मग जेव्हा असं कृष्णाने सांगितलं तेव्हा मात्र अर्जुन शांत झाला. तर आता आपण याच्यातलं थोडस वाचूया. हा, कुठून? हा, सुरुवातीपासूनच वाचू. बरं, चालेल, वाचा तरी पण चालेल. या श्लोकातील भजते शब्द महत्वपूर्ण आहे. भजते या शब्दामध्ये भज हा मूळ धातू आहे आणि त्याचा अर्थ सेवा करणे असा आहे. वर्शिप हा इंग्रजी शब्द भज या अर्थाने उपयोगात आणता येत नाही. कारण वर्शिप म्हणजे पूजन करणे किंवा योग्य मनुष्याविषयी आदर व्यक्त करून त्याला मान देणे होय. परंतु प्रेम आणि श्रद्धेने केलेली सेवा ही केवळ भगवंताप्रित्यर्थच असते. सन्माननीय व्यक्तीची किंवा देवतांची पूजा करण्याचे मनुष्याने टाळल्यास त्याला असभ्य म्हणता येईल. परंतु जर मनुष्याने भगवंताची सेवा करणे टाळले तर त्याचे अधःपतन होईल. प्रत्येक जीव हा भगवंताचा अंश आहे आणि म्हणून जीवाने आपल्या स्वस्वरूप स्थितीला अनुसरून भगवंताची सेवा केलीच पाहिजे. भगवंताची सेवा न केल्याने जीवाचे पतन होते. श्रीमद भगवद्गीतेत 11.3 या पुढील श्लोक म्हटले. हे श्लोक नाही मला म्हणता येत. जो मनुष्य सर्व जीवांचे उत्पत्ती करता आदिपुरुष भगवंत याची सेवा करत नाही किंवा भगवंता प्रित्यर्थ असलेल्या स्वकर्तव्याचे पालन करीत नाही, त्याचे निश्चितपणे आपल्या स्वस्वरूपापासून पतन होते. या श्लोकातही भजंती हा शब्द योजलेला आहे. म्हणून भजंती हा शब्द केवळ भगवंताच्या संबंधित आहे आणि वर्शिप हा शब्द देवतांच्या किंवा साधारण जीवाच्या संबंधात लागू होऊ शकतो. श्रीमद भागवताच्या श्लोकात योजलेला अवजानंती हा शब्द भगवद्गीतेत ही योजलेला आहे. अवजानंती मा मूढा, केवळ मूर्ख लोकच भगवान श्रीकृष्णाचा अवमान करतात. भगवंताची सेवा करण्याची ज्यांची प्रवृत्ती नाही असे मूर्ख लोक भगवद्गीतेवर भाष्य लिहितात. त्यामुळे ते भजंती आणि वर्शिप या शब्दातील भेद जाणू शकत नाहीत. सर्व प्रकारच्या योगाभ्यासाची परिणिती भक्तियोगामध्येच होते. सर्व
इतर सर्व योग म्हणजे भक्ती योगाप्रत येण्याचे केवळ साधने आहेत. योग म्हणजे वास्तविकपणे भक्तियोग होय आणि इतर योग हे भक्तियोग रूपी परमलक्ष्याकडे अग्रेसर होतात. कर्माच्या प्रारंभापासून भक्तियोगाच्या अंतापर्यंत जाणारा मार्ग म्हणजे आत्मसाक्षात्काराचा प्रारंभापासून भक्तियोगाच्या अंतापर्यंत जाणारा मार्ग म्हणजेच आत्मसाक्षात्काराचा अत्यंत लांब पल्ला आहे. निष्काम कर्मयोग म्हणजे या मार्गाचा आरंभ आहे. जेव्हा कर्मयोगामध्ये ज्ञानाची आणि वैराग्याची वृद्धी होते तेव्हा त्या अवस्थेला ज्ञानयोग म्हटले जाते. जेव्हा ज्ञानयोगामध्ये विविध आसनाद्वारे परमात्म्यावरील ज्ञानाची वृद्धी होते आणि परमात्म्यावर मन स्थिर होते तेव्हा त्याला अष्टांग योग म्हटले जाते. आणि मनुष्य जेव्हा अष्टांग योगाच्या पलीकडे जाऊन भगवान श्रीकृष्णाप्रत येतो तेव्हा तो भक्तियोग युक्त झाल्याचे म्हटले जाते. हीच संपूर्ण योगाची परमावधी आहे. वस्तुतः भक्तियोग हे अंतिम ध्येय आहे. परंतु भक्तियोगाचे सूक्ष्म विश्लेषण करण्यासाठी मनुष्याला इतर योगाचे ज्ञान असणे आवश्यक आहे. म्हणून उत्तरोत्तर प्रगती करणारा योगी हा शाश्वत भाग्याच्या वास्तविक कर्मावर मार्ग आक्रमण करीत असतो. जो मनुष्य एका विशिष्ट स्तराला चिटकून राहतो आणि पुढे प्रगती करीत नाही त्याला त्या विशिष्ट नावाने संबोधले जाते. उदाहरणार्थ कर्मयोगी, ज्ञानयोगी, ध्यानयोगी, राजयोगी किंवा हठयोगी इत्यादी. भक्तियोगप्रत उन्नत होण्या इतपत मनुष्य भाग्यवान असेल तर तो इतर सर्व योग पूर्वीच पार केल्याचे जाणले पाहिजे. म्हणून आपण जेव्हा हिमालयाविषयी बोलतो तेव्हा आपण जगातील सर्वात उंच पर्वताविषयी बोलतो आणि त्यामध्ये जगातील सर्वात उंच शिखर माउंट एव्हरेस्ट हे आहे. त्याप्रमाणे कृष्ण भावना भावित होणे म्हणजे योग मार्गातील सर्वोच्च अवस्था होय. वैदिक ज्ञानानुसार सुस्थिर होण्याकरता भक्तियुगाचा मार्ग क्रमित असताना कृष्ण भावना भावित होणे ही महत् भाग्याची गोष्ट आहे. आदर्श योगी आपले ध्यान श्रीकृष्णावर केंद्रित करतो. श्रीकृष्ण श्यामसुंदर म्हणून जाणले जातात. मेघाप्रमाणे ते सुंदर नीलवर्णी आहे. त्यांचे मुखकमल सूर्याप्रमाणे तेजस्वी आहे. त्यांचे वस्त्र रत्नाप्रमाणे तेजस्वी आहे आणि त्यांनी सुंदर पुष्पमाळा धारण केली आहे. सर्व दश दिशा प्रकाशमान करणारे त्यांचे झळझळीत तेज ब्रह्मज्योती म्हणून जाणले जाते. हे राम, नरसिंह, वराह आणि भगवान श्रीकृष्ण या विविध रूपामध्ये अवतरित होतात आणि माता यशोदेचे पुत्र म्हणून मानव सदृश रूपामध्ये अवतीर्ण होतात. त्यांना कृष्ण, गोविंद आणि वासुदेव म्हणून ओळखले जाते. ते परिपूर्ण बालक, पती, सखा तथा स्वामी आहे आणि ते समस्त ऐश्वर्य आणि दिव्य गुणांनी परिपूर्ण आहे. ज्या मनुष्याला भगवंताच्या या सर्व गुणांची पूर्ण जाणीव असते त्याला सर्वश्रेष्ठ योगी म्हटले जाते. सर्व वेदांमध्ये सांगितल्याप्रमाणे योगामधील परमसिद्धी ही केवळ भक्तियोगाद्वारेच प्राप्त करता येते. ते पुढचा संस्कृत श्लोक काही येत नाही. ज्या महात्म्यांना भगवंत आणि आध्यात्मिक गुरु या दोहोंवर दृढ श्रद्धा आहे केवळ त्यांनाच वेदांच्या तात्पर्याचा आपोआप उलगडा होतो. श्वेताश्वर उपनिषद 6.23 मध्ये भक्तिरस भजनम, ते पुन्हा संस्कृत श्लोक येत नाही, अर्थ या किंवा पुढील जन्मामध्ये भौतिक लाभाची इच्छा न ठेवता केलेली भगवंताची सेवा म्हणजे भक्ती होय. अशा कामनापासून रहित होऊन मनुष्याने आपले मन पूर्णपणे भगवंतात रममाण केले पाहिजे. हाच नैष्कर्म्याचा उद्देश आहे. गोपाल तपानी उपनिषद 1.50. योगाची परम संसिद्धी अर्थात भक्ती किंवा कृष्ण भावनेच्या आचरणाकरता ही काही साधने आहेत. अशा रीतीने भगवद्गीतेच्या ध्यानयोग नामक 6व्या अध्यायावरील भक्ती वेदांत भाष्य संपन्न. हरे कृष्ण. तर बघितलं इकडे त्यांनी सांगितलं खूप छान या किंवा पुढील जन्मामध्ये भौतिक लाभाची इच्छा न ठेवता केलेली भगवंतांची सेवा म्हणजे भक्ती आहे. हा, तर आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे भक्ती म्हणजे काय. मग मी सांगितलं तुम्हाला की संशय जर आपल्याला असेल तर किती नम्रतेने आपण श्रीकृष्णाकडे प्रार्थना केली पाहिजे असं. तर आता हा आपला झालेला आहे. आपण उद्या परत 2:30ला भेटू. काही प्रश्न आहेत का तुमचे? माताजी रेकॉर्डिंग स्टॉप करा. हो, थँक्यू.